उपस्थित राहायचं आहे। त्याचप्रमाणे लोकमान्य टिळक विद्या मंदिर चिखलगाव या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक गरंडे सर यांनी सुद्धा विचार मंचावरती उपस्थित राहायचं आहे। त्याचप्रमाणे ग्रुप ग्रामपंचायत चिखलगाव मध्ये चारी गावाचे सन्माननीय अध्यक्ष यांनी विचार मंचावरती उपस्थित राहायचं आहे। त्याचप्रमाणे तंटामुख्य अध्यक्ष सन्माननीय जीवन बोत्रे साहेब यांनी विचार मंचावरती उपस्थित राहायचं आहे। सन्माननीय चारी गावाचे जे अध्यक्ष असतील मला वाटतं चिखलगावचे सन्माननीय अध्यक्ष एकनाथजी आढावले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत। त्याचप्रमाणे चिखलगाव यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे। हा कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी आपण दीपदान करून महापुरुषांना पुष्प अर्पण करून आपण कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत। तर मी सन्माननीय व्हिडिओ साहेब यांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करावी। त्याचप्रमाणे लोकमान्य टिळक यांच्या पुतळ्यात पुष्प अर्पण करून आपण कार्यक्रमाला सुरुवात करावी। आपल्या दापोली पंचायतचे सन्माननीय गट विकास अधिकारी खरास साहेब हे लोकमान्य टिळकांच्या पुष्प अर्पण करत आहेत। आपण सर्वांनी त्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे। या ठिकाणी माझ्या गावचे सुपुत्र माजी अध्यक्ष सन्माननीय कृष्णाजी पांडे साहेब यांनी विचार मंचावरती यायचं आहे। आताच या ठिकाणी आपण दीप प्रज्वलन करून आपण कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत। तत्पूर्वी जो आजचा कार्यक्रम ज्यांच्या अध्यक्ष पदाखाली जो पार पाडणार आहे ते सन्माननीय आपल्या ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच दिनेशजी आडविलकर यांच्या अध्यक्षतेखाली आजचा हा कार्यक्रम पार पाडणार आहे। सन्माननीय या ठिकाणी आपण छोटासा स्वागत समारंभाचा कार्यक्रम करणार आहोत। तर आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष
आयुष्यमान दिनेश आडवलकर यांना शाल पुष्प आणि बुके देऊन त्यांचा सन्मान करतील आपल्या या संस्थेचे सन्माननीय ॲडव्होकेट कैवल्य दांडेकर सर यांना मी विनंती करतो की सन्माननीय ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच दिनेश आडवलकर यांना शाल पुष्प देऊन त्यांना सन्मानित करावं. धन्यवाद सर. या ठिकाणी खऱ्या अर्थानं ज्यांची उपस्थिती प्रमुख अतिथी म्हणून आपल्या दापोली तालुक्यातील पंचायत समितीचे गट विकास अधिकारी तथा व्हिडिओ सन्माननीय साहेब यांचं या ठिकाणी शाल श्रीफळ आणि पुष्प देऊन त्यांना सन्मानित करतील आपल्या ग्रुप ग्रामपंचायतचे सन्माननीय सरपंच दिनेशजी आडवलकर साहेब यांना विनंती करतो की सन्माननीय खरात साहेबांना सन्मानित करावं. आपल्याला आजच्या या कार्यक्रमासाठी ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली आहे किंवा सुरुवातीला पण या ठिकाणी बोललेलं आहे तर आजच्या विचार मंचावरती सन्माननीय ॲडव्होकेट कैवल्य दांडेकर यांनाही पुष्प देऊन या ठिकाणी सन्मानित करतील आमच्या ग्रामपंचायतचे सन्माननीय सदस्य उदयजी रेवाळे साहेब त्यांना विनंती करतो त्यांना पुष्प देऊन सन्मानित करावं. ग्रामपंचायतचे सन्माननीय सचिव कोडीभाऊ यांनाही रेवाळे साहेब पुष्प देऊन सन्मानित करतील. त्याचप्रमाणे मंडळाचे माजी अध्यक्ष आणि माजी सरपंच सन्माननीय कृष्णाजी पांडे यांनाही या ठिकाणी रेवाळे साहेब पुष्प देऊन सन्मानित करतील. त्याचप्रमाणे या शाळेचे ज्या हॉलमध्ये जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या शाळेचे लोकमान्य टिळक विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेजचे सन्माननीय मुख्याध्यापक गरंडे सर यांनाही रेवाळे साहेब पुष्प देऊन सन्मानित करतील. त्याचप्रमाणे पुढील सन्माननीय चिखलगाव मराठी शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक थोरगोडे सर यांनाही सन्माननीय रेवाळे साहेब पुष्प देऊन सन्मानित करतील. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत चिखलगाव पंचायतीचे सन्माननीय अध्यक्ष जीवन मोत्रे साहेब यांनाही रेवाळे साहेब पुष्प देऊन सन्मानित करतील. त्याचप्रमाणे शाळामध्ये या शाळेचं कौतुक करावं थोडं पुढे आपण बोलणार आहोत. सन्माननीय मुख्याध्यापक सुट्टे सर यांनाही पुष्प देऊन सन्मानित करतील रेवाळे साहेब. त्याचप्रमाणे गावचे सन्माननीय अध्यक्ष
एकनाथदादा आढावळे यांनाही पुष्प देऊन सन्मानित करतील रेवाले साहेब. या कार्यक्रमाला पुण्याचे सन्मान्य उपाध्यक्ष आणि आमचे सहकारी मित्र किसन जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांनाही ग्रामपंचायतच्या वतीने आपण पुष्प देऊन सन्मानित करीत आहोत. देवकेगावचे सन्मान्य सचिव यांनाही या ठिकाणी पुष्प देऊन सन्मानित करतील साहेब. ग्रामपंचायतचे सन्माननीय सदस्य संगवी शुभम यांचाही या ठिकाणी आपण पुष्प देऊन सन्मानित करत आहोत. मी रेवाले साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभास्ते सर्व सदस्यांचा या ठिकाणी एकत्रित पुष्प देऊन सन्मानित करायचं आहे. त्याचप्रमाणे भक्ती पिसे, रोहिणी तेलम, नीता बैकर, आणि गणेश चित्ते गणेश चित्ते यांच्या पण या ठिकाणी आपण पुष्प देऊन सन्मानित करीत आहोत. त्याचप्रमाणे खऱ्या यांच्या मंचावरती ज्यांनी सर्वांचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. गेली अनेक वर्ष त्यांनी ग्रामपंचायतमध्ये सदस्यपद सरपंचपद भूषवलेलं आहे आणि आता सुद्धा या ठिकाणी ते सदस्य म्हणून कार्यरत आहे. ते सन्माननीय उदयजी रेवाले साहेब यांचा या ठिकाणी आपण पुष्प देऊन सन्मानित करीत आहोत. मी सन्माननीय खरात साहेब यांना विनंती करतो की सन्माननीय उदयजी रेवाले यांना पुष्प देऊन सन्मानित करायचं आहे. आजच्या या कार्यक्रमाला यांची उपस्थिती लाभलेली आहे. या शाळेच्या सन्माननीय आणि ज्युनियर कॉलेजच्या ज्यांच्या अधिपत्याखाली मोठी संस्था चालत आहे ते सन्माननीय शाळेच्या शिक्षिका सन्माननीय धनश्री दंडकर मॅडम यांनाही मी विनंती करतो की त्यांनी विचार मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. मी संगवी शुभम मॅडम यांना विनंती करतो की त्यांना पुष्प देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे. आपण या ठिकाणी छोटा मोठा आयोजित केलेला सत्काराचा जो कार्यक्रम आहे तो आपण आजचा हा कार्यक्रम आयोजित होत असताना आता स्वागत आणि सत्कार झाला. पण आजच्या कार्यक्रमाचं जे सूत्रसंचालन करतायत आणि या गावचे उपसरपंच महोदय जयंतजी जाधव यांचा देखील पुष्प देऊन स्वागत आणि सत्कार मी खरात साहेबांना विनंती करतो की आपण त्यांचं पुष्पगुच्छ देऊन उपसरपंच महोदय यांचं स्वागत आणि सत्कार करावा. धन्यवाद. धन्यवाद सर. या ठिकाणी ज्यांचा सकाळपासून आतापर्यंत या कार्यक्रमाला सहकार्य लाभलेलं आहे ते आपल्या किन्नर गावचे सुपुत्र चित्ते साहेब यांनाही सन्माननीय सरपंच पुष्प देऊन त्यांना सन्मानित करते.
धन्यवाद सर. या ठिकाणी आपण जो कार्यक्रमाची आतुरतेने वाट पाहत आहात तर तो कार्यक्रमाची प्रस्तावना आणि शुभेच्छा त्याकरिता आम्ही आपल्या ग्रुप ग्रामपंचायतचे सन्माननीय सरपंच दिनेशजी अडवणकर सर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी प्रस्तावना आपली मांडावी. धन्यवाद. सगळ्यांना नमस्कार. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्या वीर पुरुषाचा म्हणू आपण या जमिनीला स्पर्श झालेला आहे, या गावचे सुपुत्र म्हणायला काही हरकत नाही, असे बाळ गंगाधर टिळक यांना मानवंदना. आज आपण हा जो काही मेळावा आयोजित केलेला आहे त्याच्यामध्ये विद्यार्थी, शेतकरी आणि व्यावसायिक, सामाजिक अशा क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महान माणसांचा म्हणेन मी आपण सन्मान सोहळा इथे आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित आम्हाला कायम ग्रामपंचायत म्हणून कुठलीही अडचण आली तरी वेळोवेळी सहकार्य करणारे, तुम्ही पुढे व्हा आम्ही बघू काय करायचं ते असं ठासून सांगणारे सन्माननीय गटविकास अधिकारी सुनीलजी खरात साहेब या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपला कार्यक्रम करताना जी अडचण आम्हाला येत होती जागेची ती सोडवण्यासाठी मदत केलेले या संस्थेचे विश्वस्त डॉक्टर दांडेकर सर यांच्या सांगण्याने आज उपस्थित आहेत सन्माननीय या संस्थेचे सचिव ऍडव्होकेट कैवल्य दांडेकर सर. आमची संपूर्ण ग्रामपंचायत बॉडी सन्माननीय उपसरपंच जयेश जाधव साहेब आणि सर्व आमची बॉडी, ग्रामसेवक, सचिव, कोळी भाऊ, ज्यांनी आम्हाला या कार्यक्रमासाठी मदत केली असे सर्व ग्रामस्थ, शिक्षक आणि दुसरे म्हणजे ज्यांनी हे कार्यक्रम काम करण्यासाठी ज्यांनी याद्या तयार करणं, रात्रदिवस बसून हे सगळं निवडणं, असं मनोज संदेश. या कार्यक्रमासाठी आपण सगळेजण उपस्थित आहात आणि विशेष करून या कार्यक्रमाचं एक YouTube चॅनलचे सन्माननीय तेजेश बोरगरे, मला सांगायला आनंद वाटतो की तेजेश बोरगरे हे सुद्धा हे आपल्या गावचे, आपल्या शाळेचे विद्यार्थी आहेत आणि त्यांचे प्रतिनिधी आज कोकण कट्टा या न्यूज चॅनल मार्फत आपल्याला चित्रीकरण करण्यासाठी ते आलेले आहेत. त्यांचं नाव आहे योगेश तेलगड. मी या सगळ्यांना धन्यवाद देतो. मला विसरून चालणार नाही की ग्रामपंचायतीची स्थापना झाल्यापासून आजपर्यंत सन्माननीय अनेक सरपंच आपल्याला लाभले. मी पुनरुच्चार करू इच्छितो त्यांचा, कारण आपल्याला सुद्धा ही नावं माहिती असायला हवी. ज्याच्यामध्ये कैलासवासी हनुमंत बाळू आदवडे, रामचंद्र गोरिवले साहेब, बाळकृष्ण हरिश्चंद्र राऊत, गणपत गोविंद भुवड, नरेंद्रजी पैकर, राजेश्री बाळकृष्ण मोहिते, कृष्णा धोंडू पांडे, सुगंध श्रीधर पांडे यांना देखील विसरून चालणार नाही. कारण ग्रामपंचायतीचा गाडा चालवताना हे सगळ्यांनी अविरात कष्ट केलेले आहे. तुम्हा आम्हाला सांभाळून घेऊन हे सगळं काम पुढे रेटलेलं आहे आणि तोच वारसा आपण आता पुढे चालवतो. बरं, हा कार्यक्रम आपण कशासाठी आयोजित केलेला आहे?
की आज आपण प्रचंड संख्येने आज आपल्याकडे मायग्रेशन होत चाललेलं आहे, स्थलांतरित होण्याचं प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणात होत चाललेलं आहे. तर हे जे काही प्रमाण थांबवण्यासाठी आपण जो काही प्रयत्न करतोय ते हा सगळा प्रयत्न तुमच्या रूपाने आहे. आज आपण शेती करतोय, कुणी गावात राहून व्यवसाय करतोय, मग तो शेती व्यवसाय असेल, इलेक्ट्रिक व्यवसाय असेल, वेल्डिंग व्यवसाय असेल, गाडी व्यवसाय असेल. आणि साहेब मला आनंद या गोष्टीचा झाला की आमच्या या गावांमधनं 100 पेक्षा अधिक लोक निघाले आज व्यवसाय करतात. कदाचित त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा आकडा असू शकेल, पण आम्हाला कार्यक्रमाची मर्यादा आल्यामुळे सुद्धा आम्ही आकडा कदाचित थोडासा कमी केलेला आहे. पण जर संख्या काढायला गेलो तर ही 100 पेक्षा जास्त संख्या होऊ शकेल. आज आपण पाहतो की या मंडळीला कुठेतरी सन्मानित करणं आम्हाला उचित वाटलं. खरं तर आमच्या ग्रामस्थांमधूनच काही मंडळीने आम्हाला असं सुचवलं होतं की आपण आपल्या परिसरामध्ये जी शाळा आहेत त्या शाळांमधल्या सर्व विद्यार्थ्यांचा आपण सत्कार करूया. आणि ज्या वेळेला विद्यार्थ्यांचा सत्कार करायचा आमच्या डोळ्यासमोर आलं त्यावेळेला आम्ही असं ठरवलं की हे करत असताना विद्यार्थ्यांच्या सत्काराबरोबर आपण आपल्या गावातला शेतकरी, आपण आपल्या गावातला व्यावसायिक, आपण आपल्या गावातले सामाजिक काम करणारी मंडळी यांचा सत्कार करणं उचित वाटतो. आज मला माहिती आहे की आपण सगळी मंडळी गावामध्ये आहात. आज आपण किती कमवतो याला काही महत्व आहे असं मला वाटत नाही, पण आज आपण गावात असल्यामुळे आपल्याला गावाला गावपण देण्याचं काम आपण सर्वजण करताय, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे. आज आपलं कुटुंब सांभाळून किती मंडळी गावाचं काम बघतायत आणि ह्या सगळ्यांचं कौतुक सुद्धा करणं गरजेचं आहे. म्हणून आमच्याकडून हा छोटस एक ग्रामपंचायतीकडून करण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि हा कार्यक्रम कुणी एकट्या दुकट्याने होत नाही. हा कार्यक्रम करण्यासाठी माझ्या संपूर्ण बॉडीने, आमचे उदय रेवाड असतील, गणेश चिट्टे असतील, उपसरपंच साहेब असतील, आमच्या संघवी मॅडम असतील, स्नेहा मॅडम असतील, आणखी रोहिणी ताई असतील, भक्तिमान ताई असतील, या सगळ्यांनी खूप सपोर्ट केला. कारण हा सपोर्ट नसताना आपला कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी खूप अडचणी आल्या असतात. तर या सर्वांना पण मी धन्यवाद देऊ शकतो, कारण एक व्यक्ती काही करू शकत नाही. तर या सगळ्यांचा सपोर्ट असल्यामुळे आपण सगळ्या गोष्टी करू शकलो, म्हणून त्यांना देखील मला धन्यवाद द्यावेसे वाटतात. मला माहिती आहे की मी परत काय भाषणाला उत्तर नाही. भिडो साहेबांनी सांगितले की शेवटचं भाषण तुमचं अध्यक्ष म्हणून समजा आणि तुम्ही ते शेवटचं भाषण करा. कारण एका माणसाने पुन्हा पुन्हा स्टेजवर यायचं ते बरं वाटत नव्हतं. प्रस्तावित कुणी करायचे तर तुम्ही सगळेजण म्हणाले तुम्हीच करा, म्हणून म्हटलं मीच प्रस्तावित पण करतो आणि मीच माझं मनोगत व्यक्त करून मी माझं संपवणार आहे. फक्त 2 मिनिटं आणखी पुढे घेतो. ग्रामपंचायत बॉडी आल्यानंतर एक स्वप्न मनामध्ये होतं, ती म्हणजे ग्रामपंचायत इमारत आणि आपल्या सगळ्यांच्या साक्षीने ती इमारत, डौलदार इमारत उभी राहिली. केवळ इमारत उभी राहिली असं नाही, तर त्या इमारतीमध्ये आज चांगल्या प्रकारची कामं होत आहेत. त्याचबरोबर साहेब एक सांगायला आणखी आनंद वाटेल की आज आपली ग्रामपंचायत इमारत आणि कामकाज पाहण्यासाठी जवळपास या 1.5 वर्षामध्ये 150 पेक्षा अधिक सरपंचांनी भेटी दिलेल्या आहेत आणि कौतुक सुद्धा खूप केलेलं आहे. त्याचबरोबर आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. म्हणजे अनेक जण डोळ्यांची शिबिरं करतात, कानाची शिबिरं करतात, आणखी वेगवेगळी शिबिरं करतात. पण आम्ही कॅन्सर होऊ नये किंवा कॅन्सर तपासणी शिबिराचं आयोजन केलं आणि त्यासाठी पुण्यात स्पेशल डॉक्टर रानडे जे परदेशात जाऊन ऑपरेशन करतात असे स्वतः डॉक्टरांना आपण इथे बोलावली आणि त्यांच्याकडून अशा प्रकारचं शिबिर करून घेतलं. आणि याच्यासाठी मी मगाशी जसं म्हटलं की केवळ ग्रामपंचायत एकटी असून उपयोग कामं ठरवून उपयोग नाही, त्यासाठी संपूर्ण सहभाग हा जो या मंडळींचा असतो त्या सपोर्टमुळेच आम्ही सगळ्या गोष्टी करू शकतो असं पुन्हा एकदा मी सांगू शकेल. गावागावात जाऊन आपण योजनेचा लाभ द्यायला सुरुवात केली. म्हणजे आज आपले डाटा ऑपरेटर प्रत्येक गावात जाऊन लोकांच्या ज्या काही योजना असतील, थोडाफार प्रमाणात कमी अधिक प्रमाणात ते काम होऊ शकलं असेल, परंतु ती देखील आपण सुरुवात केलेली आहे. घरकुल बांधण्यात जसं गेल्या वेळेला सुद्धा आम्हाला तालुक्यामध्ये आम्ही कुठल्या तरी यादीत 1 ते 3 नंबरमध्ये यादीमध्ये असतो. आता विषय आला म्हणून साहेब तिथे आहेत म्हणून सांगतो, साहेब आम्ही 18चं टार्गेट घेतलेलं आहे आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे पुढच्या 90 दिवसाच्या आत 18च्या 18 घर पूर्ण करण्याचा आम्ही संकल्प केला आहे. फक्त त्यासाठी तुमचा सपोर्ट आम्हाला पाहिजे. जी घरं आमची पूर्ण होत जातील त्या घरांसाठी पुढील निधीची तरतूद करण्यासाठी आपण आम्हाला सहकार्य करावं आणि ते कराल याची आम्हाला पूर्ण
त्याचबरोबर अनेक योजनांमध्ये भाग घेऊन संत गाडगेबाबा स्वच्छ अभियानमध्ये गटामध्ये सुद्धा आपण प्रथम येण्याचा गेल्या वर्षी भाग मिळवला होता. त्याचबरोबर दापोलीतून दिल्या जाणाऱ्या एका सेवाभावी संस्थेच्या वतीने दिल्या जाणारा आदर्श ग्रामपंचायतीचा पुरस्कार जो आपल्या ग्रामपंचायतीला गेल्या वर्षी मिळाला आणि तो सन्माननीय महाराष्ट्राचे एक आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील यांच्या हस्ते तो पुरस्कार आम्हाला मिळाला याच्यासारखं आणखी सुख नाही. तर अशा प्रकारचं हे कामकाज आपलं चालू आहे आणि हे सगळं कामकाज आपल्यामुळे चालू आहे. आम्ही मात्र निमित्त आहोत. असं सहकार्य आपलं पुढे चालत राहू दे आणि आम्हाला कल्पना आहे की आपण सगळ्यांचा इथे सन्मान होणार आहे. त्यामुळे शेवटचा सन्मान होईपर्यंत आपण कुणीही इथून जाऊ नये. याच्यामध्ये आम्हाला आणखी सहकार्य लागतं. आमच्या आरोग्य सेविका, अंगणवाडी ताई, आशा ताई, पोलीस पाटील साहेब, आमचे तंटामुक्ती अध्यक्ष या सगळ्या मंडळींचा अतिशय चांगला सपोर्ट आम्हाला असतो आणि म्हणून अशा प्रकारचं काम उभं राहत असतं. तर मी आपल्या पुन्हा सगळ्यांना आपण आल्याबद्दल धन्यवाद देतो आणि माझे गोष्टी संपवतो. धन्यवाद सर. या ठिकाणी एक छोटासा सरकार राहून गेलेला आहे. खऱ्या अर्थानं जो आजचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्या देशाच्या टोकापर्यंत पोहोचवण्याचं जे काम करतात ते सन्माननीय पत्रकार योगेश देवगडे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचाही या ठिकाणी सन्माननीय सरपंच महोदयाला विनंती करतो की त्यांना या ठिकाणी पुष्प देऊन सन्मानित करायचं आहे. त्याचप्रमाणे आता साऊंड सिस्टीम आपल्यापर्यंत आवाज पोहोचवण्याचे जे काम करतात ते आपल्या मनेगावचे सन्माननीय सुपुत्र सत्तोजी भिसे साहेब यांनाही पुष्प देऊन सन्मानित करतील. आपल्या ग्रामपंचायतचे सन्माननीय सदस्य निवडे साहेब. आपण या ठिकाणी शैक्षणिक, सामाजिक, उद्योग व्यवसाय, शेती व ग्रामविकास अशा मान्यवरांचा या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत. तत्पूर्वी छोट्याशा शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मी आपला जास्त वेळ घेणार नाही. मी उपस्थित मान्यवरांना विनंती करतो की आपण 2 मिनिटांमध्ये या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या. मी सन्माननीय देवकेगावचे सचिव नरेश भैकर यांना विनंती करतो की आपण थोडक्यात शुभेच्छा द्याव्या. धन्यवाद उपसरपंच साहेब, आदरणीय व्यासपीठ, सरपंच साहेब, सर्व सदस्य, आपले व्हिडिओ साहेब, पोलीस साहेब, तसेच सर्व सहकारी ग्रामपंचायत सदस्य आणि उपस्थित सर्व प्रेक्षक वर्ग. आज आपला हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम इथे राबवण्यात आलेला आहे. खरंच आपण जरी आपल्या इथले बरेच जण शहरात असतील किंवा कामधंद्यासाठी इतर कुठल्या ठिकाणी असतील, परंतु आपण जे स्थानिक आहोत खरंच त्यांचं प्रत्येक गावाच्या आणि ग्रामपंचायतच्या विकासामध्ये एक महत्वाचा वाटा आहे आणि त्यासाठी आपल्या अतिशय सरपंच साहेबांनी आणि सर्व ग्रामस्थ मंडळ म्हणजे ग्रामस्थांनी आणि आपल्या सर्व बॉडीने जो एक निर्णय घेतला आणि हा चांगल्या प्रकारचा जो कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे त्याबद्दल आम्ही देवके ग्रामस्थ मंडळ कमिटीच्या वतीने मी त्यांना या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो आणि तेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर. या ठिकाणी सन्मान्य लोकमान्य टिळक विद्यामंदिर चिखलगाव या शाळेचे सन्मान्य मुख्याध्यापक
आणि ज्यांच्यामुळे आज आम्हाला या विचार मंचावरती बोलण्याची संधी मिळालेली आहे ते आमचे गुरुवर्य सन्माननीय करंडे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा द्याव्या. नमस्कार. सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि माझे मित्र सन्माननीय खरात साहेब, दापोली तालुका गट विकास अधिकारी, त्याचबरोबर निर्मल ग्रुप ग्रामपंचायत चिखलगाव सरपंच साहेब आणि लोकमान्य पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टचे विश्वस्त दिनेशजी आडवेकर सर, त्याचबरोबर लोकमान्य पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव आणि विश्वस्त सन्मान्य कैवल्य दांडेकर सर, त्याचबरोबर आपले ग्रामसेवक भाऊ कोळी साहेब आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि त्याचबरोबर व्यासपीठावरील सर्व उपस्थित आणि समोर बसलेले सर्व सुजाण नागरिक बंधू भगिनी, विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, आरोग्य सेविका, मित्रांनो, हा कार्यक्रम एक आगळा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमात ग्रामपंचायतच्या माध्यमातून शेतकरी, व्यावसायिक, विद्यार्थी यांचा सन्मान या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून केला जातोय. हे एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे की याच्यामधून काय होईल, विद्यार्थ्यामध्ये, शेतकऱ्यामध्ये, व्यावसायिकामध्ये स्पर्धा निर्माण होते आणि विकासाला गती मिळेल आणि सर्वांना यातून एक प्रेरणा मिळेल. हा खरोखरच माझ्या माहितीनुसार दापोली तालुक्यामध्ये या ग्रामपंचायतीने केलेला हा जो उपक्रम आहे तो अत्यंत स्तुत्य आणि प्रेरणादायी उपक्रम ठरेल असं मला वाटतं. ग्रामपंचायतच्या सरपंच साहेबांनी या ठिकाणी प्रास्ताविक केलं. प्रास्ताविकामधून ग्रामपंचायतीची भरभराट कशी झाली या संबंधीतली माहिती आपल्याला दिली आणि भविष्यामध्ये देखील या ग्रामपंचायतीची जी अशीच भरभराटी हो असे मी अपेक्षा व्यक्त करतो, शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला थोडक्यात शुभेच्छा देतो ते आपल्या टाटा मुक्तीचे सन्माननीय अध्यक्ष आयुष्यमान जोहर बोत्रे साहेब यांना विनंती करतो की आपण थोडक्यात शुभेच्छा द्याव्या. महाराष्ट्राचे आधारदैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि चिखलगावाची पावनभूमी ज्या पायाने पावन झालेली भूमी आहे असे थोर आपले लोकमान्य टिळक, या तिन्ही थोरांना माझा मनपूर्वक मानाचा मुजरा. व्यासपीठावर असणारे माननीय अतिथी, मी कोणाचे नाव घेत नाही, आपण शॉर्टकटमध्ये जाऊया. आणि ग्रामपंचायतचे सगळ्यात आपण म्हणतो पाठीचा कणा असणारे हे सर्व समोर बसलेले ग्रामस्थ आणि महिला वर्ग यांचे मनपूर्वक आभार. हा आजचा कार्यक्रम जवळजवळ 6 महिन्यापासून चालला होता, कारण कधी घ्यायचा. मागच्या ग्रामसभेला आम्ही नव्हतो, त्या ग्रामसभेमध्ये नियोजन झालं, त्याप्रमाणे आज ही तारीख निश्चित झाली
वाटलं नव्हतं की एवढे ग्रामस्थ उपस्थित होते त्या नियोजनात आम्ही पण नव्हतो, तरी पण तुम्ही सगळ्यांनी नियोजन अतिशय छान पद्धतीने केलं. मुलांचा नंबर किती येतोय की मुलं कोणकोणत्या स्पर्धेमध्ये भाग घेतात याला महत्व नाही, की मुलांना व्यासपीठावर येऊन त्यांनी परफॉर्मन्स करणं, त्या चुकले तरी चालतील पण त्यांनी बिंदासपणे परफॉर्मन्स करणं याला सगळ्यात महत्वाचा नंबर, सगळ्यांचा नंबर त्याच्यामध्ये पहिला येतो. पण स्पर्धा असल्या कारणाने आपण म्हणतो 1 नंबर आणि 2 नंबर आणि 3 नंबर शेवटी स्पर्धा आहे. आता बळीराजाचा विषय शेतकरीचा झाला तर आपण आज शेती हा विषय जवळजवळ स्टॉप केला सगळ्या तरुण वर्गाने, आपल्या 4 गावातल्या लोकांनी. आज सगळ्यांनी निश्चय करा की आपण इथून बाहेर पडताना ह्या वर्षीपासून आम्ही भात शेती सगळ्यांनी करू. ठीक आहे, आपल्या रानातून काही गोष्टी आहेत, वनप्राण्यांना आपला त्रास होतोय, आज भात शेती आपण सगळ्यांनी करूया, तरच आपण हा जो सत्कार आहे तो सन्मानी लागेल. पुन्हा एकदा मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. कंठमुक्ती अध्यक्ष या नात्याने मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. हा कार्यक्रम अतिशय छान आणि सुंदर आणि असाच पुढे दरवर्षी व्हावा. मुलांचा गौरव हा व्हायलाच पाहिजे, तरच मुलं आपली तालुका स्तरीयला तर आपल्या चमकतात. हायस्कूल कडून पण काही मुलं तालुक्याला गेली, जिल्ह्याला पण गेलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारे. जर का आपल्याला पुढे जायचं असेल तर त्यांचा आपण गुणगौरव हे व्हायलाच पाहिजे. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. यानंतर प्राथमिक शाळा चिखल या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक तोरबोले सर यांना विनंती करतो की आपण थोडक्यात शुभेच्छा द्याव्या. नमस्कार मंडळी. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर आपल्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले दापोली तालुक्याचे सन्माननीय गट विकास अधिकारी खरात साहेब, की ज्यांची ओळख एक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून आहे. वक्तेचे चांगले वक्ते आहेत, कर्तृत्व आहे, एक खेळाडू आहे आणि असा अष्टपैलू व्यक्तिमत्व आपल्या तालुक्याला लाभलेलं आहे. त्याचबरोबर सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित, या संस्थेचे सचिव, या संस्थेचे मुख्याध्यापक आणि सन्माननीय व्यासपीठ. खऱ्या अर्थानं आजचा जो निर्मल ग्रुप ग्रामपंचायत चिखलगाव यांच्या वतीनं हा जो एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याला आगळं वेगळं पण यासाठी आहे, केवळ शैक्षणिक बाब किंवा शैक्षणिक गोष्ट न निवडता शैक्षणिक क्षेत्रामध्ये चमकणारे विद्यार्थी त्यांचा सत्कार होणं गरजेचंच आहे. पण असा एक विचार या टीमकडून आला की याच्याबरोबरच एक उत्कृष्ट शेतकरी, चांगला व्यवसायी, अशा वेगवेगळ्या चांगला सामाजिक कार्यकर्ता, अशा वेगवेगळ्या क्षेत्रात जर व्यक्तिमत्वानं आपण पाठिंबा दिला, प्रोत्साहन दिलं तर ही मंडळी भविष्यात पुढं आपल्या या देशाच्या विकासासाठी, गावाच्या विकासासाठी नक्की त्यांचा चांगला हातभार लागेल. आणि एक आगळा वेगळा उपक्रम सादर केला त्याबद्दल या ग्रामपंचायतीला खरोखर त्यांचे खूप खूप धन्यवाद. मंडळी, आजची परिस्थिती पाहिली तर नोकरी हा विषय थोडासा गहन झालेला आहे, नोकऱ्या मिळणं कठीण झालेलं आहे आणि म्हणूनच आपण गावाकडे चला आणि आपल्या गावाचा विकास करा आणि स्वावलंबी व्हा, हे ते ध्येय आहे. त्याला अनुसरून या मंडळीने हा जो कार्यक्रम घेतला तो अतिशय स्तुत्य आहे. याचबरोबर आज याच्यामध्ये अनेकांचं कौतुक होईल. याचबरोबर आणखी एक दुग्ध शर्करा येऊन म्हणावं लागेल की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा जो एक शासनानं राबवलेला उपक्रम आहे, त्याच्यामध्ये आज जिथं आपण इथं बसलेलो आहोत त्या चिखलगाव हायस्कूलचा मला वाटतं तालुक्यामध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे. त्यासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं आपण कौतुक करूया. त्याचबरोबर या ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये
एक नावारूपाला आलेली शाळा की ज्या विविध क्षेत्रामध्ये त्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे ती मळे शाळा, याचा देखील तालुका पातळीवरती द्वितीय क्रमांक आलेला आहे. त्याचाही इथं उहापोह आणि कौतुक होणार आहे. मी आपला चांगला उपक्रम राबवला त्याबद्दल या कार्यक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर. या ठिकाणी किन्नर शाळेचे सन्माननीय शिक्षक चालगावकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी विचार मंचावरती उपस्थित राहायचं आहे. मी सन्माननीय सदस्य रेवाले साहेब यांना विनंती करतो की सरांना पुष्प देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. आपण ह्या ठिकाणी शैक्षणिक, सामाजिक, उद्योग, व्यवसाय, शेती व ग्रामविकास अशा मान्यवरांचा, विद्यार्थ्यांचा आपण या ठिकाणी सत्कार प्रशस्तीपत्र देऊन करणार आहोतच. परंतु तो कार्यक्रम करीत असताना या कार्यक्रमाला ज्यांची प्रामुख्याने उपस्थिती लाभलेली आहे ते सन्माननीय दापोली पंचायत समितीचे सन्माननीय गट विकास अधिकारी, त्यांच्या संदर्भात सन्माननीय या शाळेचे मुख्याध्यापक घरेंडे सर अतिशय मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांच्याविषयी थोडक्यात आपल्या ग्रामपंचायतचे सन्माननीय सदस्य सरपंच दिनेशजी आडवीकर यांनी प्रस्तावनामध्ये त्यांची उल्लेखनी केलेली आहे. तर मी त्यांच्या संदर्भामध्ये त्यांच्या कामगिरीबद्दल जास्त न बोलता की आपल्या दापोली तालुक्यामध्ये अनेक वेळा आपल्या ग्रामपंचायतला किंवा आपल्या परिसरातल्या 4 गावातील प्रत्येक माणसाला ज्यांचं चांगलं सहकार्य लाभलेले ते आपल्या सर्वांचे लाडके खरात साहेब यांना मी विनंती करतो धन्यवाद. थोडासा कार्यक्रमामध्ये बदल झालेला आहे. खऱ्या अर्थानं आपण ज्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी कौतुक करण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहोत. तर त्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत. मी सन्माननीय चित्त सरांना विनंती करतो की आपण पुढील कार्यक्रम प्रशस्ती पत्रकाचं आपण प्रस्तावना करावी अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. धन्यवाद जयंती जाधव साहेब. निर्मळ ग्रुप ग्रामपंचायत चिकरगाव यांच्या वतीनं आयोजित ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील विविध क्षेत्रात आपल्या कल्पनाशक्तीच्या, इच्छाशक्तीच्या, आत्मविश्वासाच्या बळावर प्रावीण्य मिळवलेल्या युवक, युवती, महिला ग्रामस्थांचा आज हा ऋणगौरव सोहळा, सन्मान सोहळा आणि हा नेत्रदीपक नयनरम्य सोहळ्यात उपस्थित सन्माननीय विचारमंचावर तालुक्याचे बीडीओ साहेब, खरा साहेब, त्याचबरोबर या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय सरपंच महोदय दिनेशजी आडवीकर साहेब, त्याचबरोबर या विचारमंचावर उपस्थित सर्व ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर या 4ही गावचे ग्रामस्थ, महिला भगिनी, शिखरावर मी असणारच बिकट जरी ही वाट आहे, शिखरावर मी असणारच बिकट जरी वाट आहे, संकट आलो जपून या जरा, संकट आलो जपून या जरा, वादळाशी तुमची गाठ आहे, वादळाशी तुमची गाठ आहे. प्रथमतः मी येथे
ग्रुप ग्रामपंचायत चिकलगाव यांचे सर्व पदाधिकारी सदस्य यांच्या विचारांचा आम्ही सर्व ग्रामस्थ पुरस्कार करतो की ज्यांनी अशा या संकटांना सामोरे जाणाऱ्या दर्दी लोकांचा ध्येयवादी लोकांचा सन्मान सोहळा आपण आयोजित केला। एकदा आपण सर्व ग्रामस्थांनी या सर्व ग्रामपंचायत पदाधिकारी सदस्य यांचा एकदा जोरदार टाळ्या देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे। यशाच्या मागे पाळण्याची काहीच गरज नसते। दृढ संकल्प करून आपल्या कामावर संपूर्ण लक्ष केंद्रित केल्यास यश आपल्या मागे धावत येते। पंगुर रंग इथे दिली ही माणसातील इच्छाशक्तींचे सामर्थ्य व्यक्त करणारी आहे। परिस्थिती योग्य असेल आणि साधन सामग्री पुरेशा प्रमाणात उपलब्ध असेल तर इच्छित ध्येय गाठण्यास कोणतीही अडचण येत नाही। परंतु यामुळे परिस्थिती पूर्णपणे विरोध असताना साधनांची उपलब्धता नसताना इच्छित ध्येय गाठण्यासाठी प्रबळ इच्छाशक्ती आवश्यक असते। उद्योगात आपण यशस्वी होणारच असा आत्मविश्वास आणि त्यासाठी वाटेल ते श्रम करण्याची तयारी असणे म्हणजेच इच्छाशक्ती होय। आणि अशी प्रबळ इच्छाशक्ती मनामध्ये बिंबवून उद्योजकतेचा ध्यास घेऊन अनेक नवतरुण आज स्वतःला एका नव्या उमेदीने ध्येयवेळ्या भावनेने आजमावू पाहत आहे। संघर्षमय परिस्थितीवर मात करून स्वतःला अधिकतम उंचीवर नेण्याचा सतत प्रयत्न करत असतात, धडपडत असतात, जे स्वतःच्या नव्या कल्पनाशक्तीने वाव देत असतात, जे अडचणीमध्ये संधी शोधत असतात। आज या सगळ्या गुणांचा गौरव होणं, सन्मान होणं, बहुमान होणं आणि तो आपल्याकडून घडून येणं ही या नवोद्योजकांसाठी नवी चेतना, नवी उमेद, एक नवी आशा, एक नवा किरण दाखवणारा ठरणार आहे। हा सन्मान आहे प्रबळ इच्छाशक्तीचा, हा सन्मान आहे दूरदृष्टिकोनाचा, हा सन्मान आहे आत्मविश्वासाचा, हा सन्मान आहे चिंतनाचा, वाचनाचा, नेतृत्वाचा, हा सन्मान आहे अनुभवाचा, हा सन्मान आहे निर्धाराचा। अशा या आपल्या मातीत घडलेल्या सर्व गुणसंपन्न उद्योजकांसाठी, व्यावसायिकांसाठी, शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या शाळेचे मुख्याध्यापक, शाळेतील सर्व विद्यार्थी आणि सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या, उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सर्व जन्मांसाठी आणि समोर बसलेल्या सर्व ग्रामस्थांसाठी ही मोठी उल्लेखनीय बाब आहे। तर या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या द्यायचा आहे। तर प्रथमतः आपण शैक्षणिक क्षेत्राकडे वळूया। चांगले शिक्षण जीवनात अनेक उद्दिष्ट पूर्ण करते। वैयक्तिक उन्नती, सामाजिक स्थिती वाढवणे, सामाजिक आरोग्य सुधारणे, आर्थिक प्रगती, राष्ट्राचे यश जीवनातील ध्येय निश्चित करणे, सामाजिक समस्यांची जाणीव करून देणं आणि पर्यावरणीय समस्या आणि इतर सामाजिक समस्या सोडवण्यासाठी उपाय प्रदान करणे। शिक्षण म्हणजे समजणं, शिक्षण म्हणजे स्वतः विचार करणं, शिक्षण म्हणजे समाजासाठी जीव तुटणं, शिक्षण म्हणजे कष्ट करून करणं, शिक्षण म्हणजे चांगलं माणूस होणं, शिक्षण म्हणजे संकुचितपणा नष्ट होणं। हे जाणून ज्यांनी शाळा व शिक्षण यावर भर दिला ते सर्व शाळेतील मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या। त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये अभिरुची, अभिव्यक्ती क्षमता इत्यादी लक्षात घेऊन त्यांना शालेय जीवनाशी समायोजन साधण्यास प्रवृत्त व सहकार्य करणं म्हणजे शैक्षणिक मार्गदर्शन होय। ते सगळं मार्गदर्शन करण्याचं काम आज शिक्षक लोक करत आहेत। जरी हे यश विद्यार्थ्यांचं असलं तरी सगळ्यात महत्त्वाचं यश हे त्या शाळेतील वैयक्तिक मुख्याध्यापकांचं आहे। तर या सर्व शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व मुख्याध्यापक, शिक्षक यांचं मी ग्रामपंचायत वतीने स्वागत करतो। त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रात ज्यांनी उल्लेखनीय काम केलं, शैक्षणिक क्षेत्रात ज्यांनी उल्लेखनीय काम केलं असे आहेत यश सचिन जाधव,
यांना मी रंगमंचावर आमंत्रित करतो. तर मी सन्मान प्रदान करण्यासाठी आपल्या तालुक्याचे व्हिडिओ खरा साहेब यांना विनंती करतो. सांगायचं म्हणजे 5 किलोमीटर वेगवान जलतरणपटू, 10 किलोमीटर वेगवान जलतरणपटू, त्याचबरोबर 10 किलोमीटरसाठी राष्ट्रीय पदक, 800 मीटर, 1500 मीटर राष्ट्रस्तरीय सहभाग, 800 मीटर, 200 मीटर शालेय राष्ट्रीय जलतरण स्पर्धेत सहभाग, तसेच जिल्हास्तरीय या सगळ्यांसाठी जिल्हास्तरीय साठी सुद्धा सुवर्ण मिळाले आहे. योगासन मध्ये शालेय खेळ राज्यस्तरीय सहभाग, मलकापट्टू जिल्हास्तरीय सहभाग या संपूर्ण क्रीडा प्रकारात 37 सुवर्ण पदके, 22 रजत पदके, 14 कांस्य पदके अशी एकूण 73 पदके यश याला मिळाले आहे. त्याबरोबर 14 सन्मान चिन्ह याची जवळजवळ ही 9 वर्षाची कारकीर्द आहे. वय वर्ष 16 याची सुरुवात जवळजवळ 2014 पासून झाली. तर विशेष सांगायचं म्हणजे आपले ग्रामपंचायत माजी सदस्य बाबूराव गोपाळ जाधव यांचे हे नातू असून त्यांचे वडील डॉक्टर सचिन जाधव. त्याचबरोबर विशेष सांगायचं म्हणजे देवटे खाचीवाडी स्वाभिमान मंडळ यांचं विशेष सहकार्य याच्यासाठी लावलेलं आहे. तर यश याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपण सगळ्यांनी द्यायच्या आहेत. जगातील सर्व प्रकारच्या सैन्याहून शक्तिशाली आणि सामर्थ्यवान अशी एकच गोष्ट आहे आणि ती आहे तुमचा आत्मविश्वास. आज मला वाटतं हा आत्मविश्वासच यश पुढे घेऊन जाणार आहे आणि त्याची पुढील वाटचाल अतिशय चांगली होणार आहे. ग्रुप ग्रामपंचायत चिकलगाव यांच्या वतीनं यश याला पुढील वाटचाली शुभेच्छा. धन्यवाद. त्याचबरोबर पुढील सन्मानमूर्ती आहे आयुष चंद्रकांत भोड यांनी शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. तर मी सन्मानमूर्ती आयुष चंद्रकांत भोड यांना रंगमंचावर येण्यास निमंत्रित करतो. विद्यार्थी नसतील तर सन्माननीय व्हिडिओ साहेब यांना विनंती करतो की त्याने हा सन्मान आयुष चंद्रकांत भोड यांना प्रदान करायचा आहे. शिष्यवृत्ती इयत्ता 5वी मेरिट लिस्टमध्ये आलेला विद्यार्थी आहे. सुरुवात ते यश हा एक प्रवास असतो. या प्रवासात शॉर्टकट नसतो. अगदी मूलभूत नियमाप्रमाणे जो आधी निघेल तो यशाच्या मुक्कामी लवकर पोहोचतो. ग्रुप ग्रामपंचायत चिकलगाव यांच्या वतीनं या विद्यार्थ्यांना पुढील वाटचाली शुभेच्छा देतो. त्याचबरोबर पुढील सन्मानमूर्ती आहे अथर्व तेजस पवार. हा विद्यार्थी कराटेमध्ये दिल्लीमध्ये कामाला आलेला आहे. याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या द्यायच्या आहेत. मी ड्रायव्हर आंबेडकर साहेबांना विनंती करतो की त्याने हा सन्मान विद्यार्थ्याला प्रदान करायचा.
तर या विद्यार्थ्यांना गुरुबाईच्या चिकनगाव यांच्या वतीने शुभेच्छा देतो. तर पुढील नाव आहे स्वराज तुषार उजाड. तर सन्मानपूर्ती स्वराज तुषार उजाड यांना मी रंगमंचावर येण्यास विचार मंचावर येण्यास निमंत्रित करतो. सोबत पालकांनी सुद्धा यायचं आहे. तर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये रेकॉर्ड स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्याचबरोबर पुढील सन्मानमूर्ती आहेत अथर्व संदीप राऊत यांनी सुद्धा विचार मंचावर यायचं आहे. तर मी कबीर दांडेकर साहेबांना विनंती करतो त्यांनी सन्मान प्रदान करायचा आहे. एकदा जोरदार टाळ्या द्यायच्या आहेत. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये विशेष उल्लेखनीय काम केलेली विद्यार्थी त्याचबरोबर अथर्व संदीप राऊत पालक आले जातील. त्या सन्माननीय ग्रामसेवक कोळगाव यांनी हा सन्मान प्रदान करायचा आहे. त्याचबरोबर प्रिया दिनेश शिगवण सन्मानपूर्ती प्रिया दिनेश शिगवण ह्या उद्योग क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केली आहे. काही अडचणीसह त्यांना बाहेर जायचं आहे. धनश्री मॅडम यांनी यांचा सन्मान करायचा आहे. एकदा जोरदार टाळ्या द्यायचा आहे. महिला वर्गातून नाव येत आहे. पुढे विद्यार्थी आहे सुयश सुनील गोसावी. सन्मानमूर्ती सुयश सुनील गोसावी यांनी विचार मंचावर घ्यायचा आहे. महिन्याचा विद्यार्थी असून सन 2022-23 मध्ये जिल्हा परिषदेच्या जाणीव विज्ञान अनुभव विज्ञान या उपक्रमांतर्गत नासा आणि इस्रो अमेरिका यात अभ्यास दौऱ्यासाठी याची निवड झालेली आहे आणि तो दौरा पूर्ण करून आलेला आहे. त्याचबरोबर रत्नागिरी जिल्हा परिषद अंतर्गत रत्नागिरी टॅलेंट सर्च परीक्षा इयत्ता 7वीसाठी हा तालुक्यात प्रथम आलेला विद्यार्थी आहे. रत्नागिरी जिल्हा परिषदेचा उपक्रम रत्नागिरीचा भास्कराचार्य ही गणिताची परीक्षा आहे. या परीक्षेमध्ये उमरले प्रभागात प्रथम आलेला विद्यार्थी आहे. त्याचबरोबर 2023-24 या वर्षामध्ये संतोषबाई मेहता इंग्लिश मीडियम स्कूल यांच्यातर्फे आयोजित जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये याला उत्तीर्णता मानांकन मिळालेलं आहे. धन्यवाद. जिल्हा परिषद उपक्रम जाणीव विज्ञान अनुभव विज्ञान अंतर्गत नासा आणि इस्रो परीक्षा होते. त्या परीक्षेमध्ये इस्रो अभ्यास दौऱ्यासाठी त्याची निवड झालेली आहे आणि 18 जानेवारी ते 14 जानेवारी ते 18 जानेवारी याच्यामधून इस्रोचा दौरा करून आलेला आहे. त्याचबरोबर त्याची बहीण माननीय मंगेश आगरे ही सुद्धा नासा इस्रो भेटीसाठी पात्र ठरलेली विद्यार्थिनी आहे. तिचा सुद्धा 14 जानेवारी ते 18 जानेवारी इस्रो अभ्यास दौरा पूर्ण झालेला आहे. त्याचबरोबर येत्या एप्रिल महिन्यामध्ये ती नासा या ठिकाणी जी अंतराळ संशोधन संस्था आहे अमेरिकेमध्ये ही मुलगी अमेरिकेला जाऊन येणार आहे. माननीय मानसी मंगेश बरं त्यांच्या आई आलेल्या आहेत. तर मी सरपंच महोदय दिनेश आडवीकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी सन्मान प्रदान करायचा आहे.
त्याची आई जर आली असेल तिने यायचं आहे. आणि मंगेश आगरे रितेश प्रमोद सोलकर इयत्ता 8वी NMMS आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा असते की ती दरवर्षी 12,000 रुपये शिष्यवृत्ती आहे. अशी 4 वर्ष म्हणजे 48,000 रुपये शिष्यवृत्ती मिळते. असा हा मणिकाळचा विद्यार्थी त्याला 22-23 या शैक्षणिक वर्षामध्ये शिष्यवृत्ती परीक्षेत गुणवत्ता झालेला आहे. त्याचबरोबर इयत्ता 8वी जी स्कॉलरशिप परीक्षा असते त्या परीक्षेमध्ये सुद्धा तो गुणवत्ता झालेला विद्यार्थी आहे. सध्या तो इयत्ता 9वीमध्ये या ॲक्च्युअल शिकत आहे. लक्ष्मण यांचा सन्मान करतील सन्माननीय खरासाहेब रितेश सोलकर. त्यानंतर प्रणय लक्ष्मण तेलम हा सुद्धा इयत्ता 8वी शिष्यवृत्ती परीक्षा गुणवत्तेत झालेला विद्यार्थी आहे. त्याचबरोबर NMS शिष्यवृत्ती परीक्षा या परीक्षेत सुद्धा गुणवत्तेत झालेला विद्यार्थी आहे. हा जिल्हास्तरीय खो-खो स्पर्धेत उत्कृष्ट आपला खेळ दाखवून त्याचं संपूर्ण जिल्हाभरात कौतुक झालेलं आहे. मी जनसेनेला विनंती केले की त्यांना त्याचं कौतुक करावं. अनुश्री प्रवीण पांडे ही सुद्धा इयत्ता 8वी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये मेरिटमध्ये आलेली विद्यार्थिनी आहे. त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांमध्ये असलेली NMS शिष्यवृत्ती परीक्षा आहे. या परीक्षेमध्ये सुद्धा ती गुणवत्तेमध्ये आलेली विद्यार्थिनी आहे. हिनं सुद्धा जिल्हा स्तरावर उंचवडी स्पर्धेमध्ये भाग घेऊन क्रमांक मिळवले. त्याचबरोबर तालुका स्तरावरती प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. उत्कृष्ट खो-खोपटू आहे. सध्या ती आता 9वीमध्ये या शास्त्रज्ञ शिकत आहे. मी गणेशला विनंती करतो की त्यांना त्याचं कौतुक करावं. पुढे मैत्री मनोहर पांडे लगेच यायचंय. पुढे नाव लगेच यायचंय. तुझ्या पालकांनी यायचंय. शोध कलारत्नाचा हा जिल्हापेक्षा उपक्रम आहे. या उपक्रमासाठी इयत्ता 2रीमधून ती निवड झालेली आहे. मी मांडेकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी कौतुक करावं. शर्वरी प्रशांत कांदे हिनं आपल्या पालकांचा यायचा. शर्वरी प्रशांत कांदे ही आता 4थीमध्ये शिकत असून स्पर्धेमध्ये तिच्या प्रथम क्रमांक येऊन तिने जिल्ह्यात सहभाग घेतलेला आहे. त्याचबरोबर या मुलीचं विशेष कौतुक म्हणजे राज्यस्तरीय लाठी चॅम्पियनशिप याच्यामध्ये तिला कांस्य पदक मिळवलेलं आहे. राज्यस्तरीय लाठी चॅम्पियनशिप रौप्य पदक. त्याचबरोबर पिंचक सिलेट या स्पर्धेमध्ये तिला रौप्य पदक मिळालेलं आहे. पिंचक सिलेट मुंबई इथे झालेल्या स्पर्धेमध्ये तिला रौप्य पदक मिळवलं आहे. त्याचबरोबर नॅशनल लाठी चॅम्पियनशिप जी परीक्षा दिल्लीला झाली होती ही मुलगी दिल्लीला जाऊन आलेली आहे आणि तिला तिथं कांस्य पदक मिळालेलं आहे. त्याचबरोबर राज्यस्तरीय झालेल्या नॅशनल लाठी स्पर्धेत लाठी प्रकार 1 तिच्यामध्ये
पंचायती त्याच्यामध्ये रौप्य पदक मिळालेलं आहे. लाठी प्रकार 2 मध्ये 1 लाठी त्याच्यात तिला कांस्य पदक मिळालेलं आहे. मी खरा साहेबांना विनंती करेन की या मुलीचं आपल्या शुभ हस्ते कौतुक करावं. यानंतर पुढील विद्यार्थी श्रावणी प्रतिभा आहे. नमस्कार. विचारमंचावर पवित्र विचारमंचावरील सर्व सन्माननीय आणि समोर बसलेले सर्व प्रतिष्ठित सत्कारमूर्ती यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. सर्वांना आनंदाची बातमी म्हणजे जसे आपल्या चिखलगावच्या मला एका गोष्टीचं या ठिकाणी कौतुक वाटतंय की आपल्याच विद्यालयातील जे आज विद्यार्थी समोर बसलेले आहेत, जे धडाडीचे कार्यसम्राट म्हणूया असे चिखलगावचे सरपंच दिनेश आडवी हे नेहमी काही ना काहीतरी वेगळा उपक्रम आपल्यासाठी घेऊन येत असतात. आमची बऱ्याच वेळेला चर्चा होती की त्यांनी मागे आत्ताच थोड्या वेळापूर्वी भास्कर पेरे पडलांचं उदाहरण दिलं तर नेहमी आमची चर्चा व्हायची की तुम्ही एकदा ही ग्रामपंचायत बघून या. आणि ते बघून आले आणि त्यातल्या काही चांगल्या गोष्टी सुद्धा आपल्यासाठी ते नेहमी घेऊन येत असतात. आणि आपलं ते अभिनंदन करण्यासाठी माणसांपर्यंत प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत शाळेपर्यंत ते जात असतात. आणि एकच त्यांचा ध्यास असतो की आपल्या परिसरातील विद्यार्थ्यांचा, पालकांचा, शेतकऱ्यांचा विकास झाला पाहिजे. आणि ही गोष्ट मनात धरून आजचा हा सुंदर कार्यक्रम चिखलगावच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी त्यांनी आयोजन केलेलं आहे. आणि त्याचबरोबर सळसळत रक्त असणारे, त्यांना साथ देणारे याच विद्यालयातील दुसरे विद्यार्थी जयंती जाधव आणि त्याच्याच समवयस्क असलेले आमच्या विद्यालयाचे संस्थेचे सचिव सन्माननीय कैवल्य दांडेकर सर, या तिघांचा त्रिकोण अतिशय सुंदर जमलेला आहे. आणि नेहमी आपल्याला नवीन नवीन कार्यक्रम या ठिकाणी बघायला मिळत असतात. विद्यार्थ्यांसाठी असू दे, गावातल्या लोकांसाठी असू दे, पंचक्रोशीतल्या असू दे किंवा तालुक्यातल्या कुठल्याही व्यक्तीसाठी असू दे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि जसं आता चिपटे सरांनी या मळे शाळेतील विद्यार्थ्यांचं खूप या ठिकाणी कौतुक केलेलं आहे. त्यांनी बरेचसे या ठिकाणी पुरस्कार प्राधान्य केलेले आहेत. आणि तेच विद्यार्थी, तेच पालक पुढे आपल्या विद्यालयामध्ये येणार आहेत. आणि त्यामुळे त्यांचंही आमच्या विद्यालयातर्फे खूप खूप अभिनंदन करतो. आणि आमच्या विद्यालयातील काही विद्यार्थ्यांनी सुद्धा प्रावीण्य मिळालेले हेच विद्यार्थी चिखलगाव, किनळ असेल, मळे असेल याच प्राथमिक विद्यालयातून या ठिकाणी इथे येत असतात. आणि म्हणून या विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासाठी मी या ठिकाणी उभे आहे. सुरुवातीला कुमारी श्रावणी प्रदीप बारे ही अतिशय गुणी विद्यार्थी, लहानपणापासूनच या ठिकाणी लेखनाची, वाचनाची, गायनाची आणि कवितेची आवड असणारी विद्यार्थिनी यांनी अतिशय सुंदर असं पुस्तक लिहिलेलं आहे, दोस्ती नावाचं पुस्तक. आणि या पुस्तकासाठी आपल्या विद्यार्थ्यांनी काही शिक्षकांनी मदत केलेली आहे. आणि तिचं आज कौतुक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होत आहे. मी खरात साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते तिचा गुणगौरव करायचा आहे. कुमारी श्रावणी प्रदीप बारे. धन्यवाद. यानंतर कुमार हर्ष शरद आडविलकर याचा 9वीचा हा विद्यार्थी आहे. आणि अतिशय उत्कृष्ट असा सगळ्या खेळामध्ये चित्रकला स्पर्धा असतील किंवा वक्तृत्व स्पर्धा असतील या सगळ्या स्पर्धेमध्ये तो हिरिरीनं भाग घेतो. परंतु खेळामध्ये मात्र त्यांनी यावर्षी अतिशय मोठी कामगिरी केलेली आहे. तालुक्यामध्ये 400 मीटर धावणे प्रथम क्रमांक त्यांनी पटकावलेला आहे. जिल्हा स्तरावर सुद्धा 400 मीटर धावण्यामध्ये द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे. त्याचं जोरदार टाळ्यावाजून अभिनंदन करायचं आहे. आणि कोल्हापूर या ठिकाणी विभागीय स्पर्धेसाठी त्याची निवड झालेली होती आणि त्या ठिकाणी त्यांनी चांगला परफॉर्मन्स दाखवलेला आहे. त्याबद्दल पालकांचं, शिक्षकांचं आणि त्याचं खूप खूप अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. मी कैवल्य सरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते त्याचं अभिनंदन आणि कौतुक करायचं आहे.
धन्यवाद. यानंतर आपल्या विद्यालयातील दुसरी एक अतिशय गुणी विद्यार्थिनी की पहिल्यापासूनच वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये सहभाग घेत असलेली MTS असेल, MM असेल, चित्रकला स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धेमध्ये तिचं खूप चांगलं योगदान आहे. कुमारी मुग्धा मनोहर पांडे ही सुद्धा जसं इतर स्पर्धेमध्ये पुढे आहे तशीच खेळामध्ये सुद्धा ती अतिशय प्रावीण्य तिने प्राप्त केलेला आहे. तालुका स्तरावरती 100 मीटर धावण्यामध्ये तिने द्वितीय क्रमांक पटकावलेला होता आणि जिल्हा स्तरासाठी तिची 100 मीटर धावणे याच्यामध्ये तिने सहभाग घेतलेला होता. मी मुग्धाला विनंती करतो आणि त्यांच्या पालकांना की या ठिकाणी पुढे यायचं आहे. मी सरपंच साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते तिचं अभिनंदन आणि कौतुक करायचं आहे. जरा सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. हस्ताक्षर सुद्धा अतिशय सुंदर आहे तिचं. विज्ञानातील स्पर्धा असतील किंवा इतर स्पर्धा असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा तिचं खूप योगदान मोठं आहे. इयत्ता 9वीची ही विद्यार्थिनी आहे. अभिनंदन आहे, खूप अभिनंदन. यानंतर कुमारी जानवी संदीप बोबडे 11वी. हिने थाळीफेक तालुका स्तरामध्ये द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे. तिची जिल्हा स्तरासाठी या ठिकाणी निवड झालेली होती. टाळ्या वाजवून तिचं अभिनंदन करायचं आहे. मी ग्रामसेवकांना विनंती करतो की या ठिकाणी आपल्या शुभ हस्ते तिचं कौतुक करायचं आहे. यानंतर कुमार अविनाश महादेव वर्ला हा आपल्या इयत्ता 8वी पासूनच या विद्यालयामध्ये सतत प्रत्येक खेळामध्ये पहिला दुसरा तालुका स्तर असेल, जिल्हा स्तर असेल, सतत जवळजवळ 7 ते 8 वर्ष या ठिकाणी उत्कृष्ट खेळ त्यांनी केलेला आहे. कबड्डी आणि खो खो यामध्ये सुद्धा उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. परंतु यावर्षी त्यांनी तालुका स्तरावरती 400 मीटर धावणे द्वितीय क्रमांक पटकावलेला होता आणि जिल्हा स्तरावर सुद्धा 400 मीटर धावण्यामध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे. खूप खूप अभिनंदन. जिल्हा स्पर्धा झालेल्या होत्या त्यासाठी त्याची निवड झालेली होती आणि तिने उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. अशा गुणी खेळाडूसाठी पुन्हा एकदा अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. मी माजी सरपंच पांडे साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी त्याचं कौतुक करायचं आहे. ऋषिकेश महेश लोहार हा याच विद्यालयाचा विद्यार्थी आहे. या विद्यालयामध्ये त्याचा 10वीला सुद्धा प्रथम क्रमांक आलेला होता. 94% मार्काने हा विद्यार्थी उत्तीर्ण झालेला होता. तर मळ्याची ही परंपराच आहे आणि यावर्षी मात्र तालुका स्तरावरती त्यांनी थाळीफेक द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे आणि जिल्हा स्तरासाठी त्याची निवड झालेली होती. अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. याचं एक वैशिष्ट्य असं आहे की आपल्याच विद्यालयामध्ये तो MSAT हा जो विभाग आहे मुलांसाठीचा 5वी ते 10वी साठी, तर त्यामध्ये तो उत्तम शिक्षक म्हणून काम करतोय सध्या. तर त्याचंही खूप अभिनंदन. मी ऋषिकेशला पुन्हा एकदा या ठिकाणी धन्यवाद देतो. पुढे यायचं आहे. मी चिपटे सरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते त्याचं कौतुक करायचं आहे. यानंतर विवेक काशीनाथ धावले यांचा 12वीचा हा विद्यार्थी आहे. हा सुद्धा जवळजवळ 11वी आमच्याकडे आला आणि सतत तालुका स्तरावर आणि जिल्हा स्तरावर सुद्धा याची मोठी कामगिरी आहे. तालुका स्तरावर यावर्षी त्यांनी थाळीफेकमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आणि जिल्हा स्तरामध्ये त्याचा सहभाग झालेला होता. सावंत या ठिकाणी स्पर्धा झालेल्या होत्या. तर त्याचाही खूप खूप अभिनंदन. मी बोत्रे सरांना विनंती करतो की पुढे त्यांनी यायचं आहे आणि त्याचं कौतुक करायचं आहे.
यानंतर या विद्यालयाचा एक छोटा सगळ्याच कार्यक्रमामध्ये असताना उत्तम सूत्रसंचालन, उत्तम चित्रकला आणि वक्तृत्व स्पर्धा या सगळ्या स्पर्धा गाजवणारा आणि याच विद्यालयाचा छोटा बाल कलाकार म्हणून या की ज्याने दापोली ते रत्नागिरी अशी सायकल स्पर्धा अतिशय दिमागामध्ये पार केलेली होती आणि जिल्हा स्तरावर सुद्धा यांनी सायकलिंग स्पर्धेमध्ये भाग घेतलेला होता. जिल्हा स्तरावर सुद्धा त्याचा नंबर बसलेला आहे, द्वितीय क्रमांक, आणि विभागीय स्तरावर निवड झालेली होती. असा कुमार आपण त्याचं अभिनंदन करायचं आहे. शिवाजीराजांनी संभाजीराजांना आपल्या समोर वाढवलं, तसंच आज कैवले सर सुद्धा आपल्या जसं छोटा संभाजीच म्हणूया त्याला वाढवत आहेत आणि मी त्यालाच विनंती करणार आहे की आपले शुभ असते या ठिकाणी त्याचं अभिनंदन आणि कौतुक करायचं आहे. सगळ्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी त्यांनी पदकं मिळवलेली आहे. खूप खूप अभिनंदन आणि कौतुक. या ठिकाणी आपल्या विद्यालयातील स्पर्धकांचे सत्कार करण्यासाठी मला इथे निमंत्रित केलं. आपल्याच विद्यालयाची इयत्ता 12वी शिकणारी कुमारी जान्हवी गणेश कांबळे हिचाही प्रत्येक कार्यक्रमामध्ये मोठे हिरिरीने सहभाग असतो. कुठलाही ग्रामपंचायतचा कार्यक्रम असो, शाळेचा असो, गावाचा असो, तर ती पहिल्यांदा पुढे असते. तर तिचंही कौतुक आणि अभिनंदन या ठिकाणी होणार आहे. कुमारी जान्हवी नरेश कांबळे हिनं पुढे यावयास मी त्यांना विनंती करतो. मी आडविलकर सरांना विनंती करतो की आपले शुभ असते तिचं अभिनंदन आणि कौतुक करायचं आहे. यानंतर खूप अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट म्हणजे या विद्यालयामध्ये आपण पाऊल ठेवताच आपलं मन सगळं प्रसन्न झालेलं असेल तर ही शाळा, हे विद्यालय, ही संस्था आपल्या समोर बसलेल्या सर्वांचीच आहे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये इथले विद्यार्थी मोठमोठ्या गोष्टीमध्ये या ठिकाणी जात असतात, अनेक पुरस्कार प्राप्त करत असतात आणि फक्त विद्यार्थीच नाही तर या ठिकाणी असलेले सर्व शिक्षक असतील, संस्था असेल, संस्थेमध्ये असणारे सर्व पदाधिकारी असतील तर हे या ठिकाणी हिरिरीने भाग घेत असतात. आणि विशेष म्हणजे पालकांचा सगळ्यात मोठा सहभाग असतो आणि पालकांबरोबर विद्यार्थ्यांचाही मोठा सहभाग असतो आणि या सर्वांच्या सहभागाने या शाळेचा उत्कर्ष अतिशय सुंदर रीतीने चालू आहे, आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आणि म्हणून अभिमानाची गोष्ट म्हणजे यावर्षी मुख्यमंत्री माझी शाळा ही जी स्पर्धा झाली या स्पर्धेमध्ये तालुका स्तरावरती आपल्या विद्यालयाचा द्वितीय क्रमांक आलेला आहे आणि 2 लाखाचा पुरस्कार या शाळेला मिळालेला आहे. तर मी याचं श्रेय सगळं विद्यार्थी, पालक, पंचक्रोशीतील सर्व अपतेष्ट प्रतिष्ठ मंडळी यांना देतोय आणि आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी, शाळेचे सर्व कर्मचारी, चिखलगावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनाही देतो. आणि मी गरंडे सरांना विनंती करतो की पुढे हा जो पुरस्कारासाठी या ठिकाणी निर्मल ग्रुप ग्रामपंचायत यांच्याकडून आपलं अभिनंदन होत आहे ते अभिनंदन स्वीकारावं. मी खरात साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी या पुरस्काराचं अभिनंदनाचं प्रशिष्टपत्र जसं आता गणेशने सांगितलं की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा माननीय मुख्यमंत्री म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर हा कार्यक्रम राबवला गेला. त्यामध्ये आमच्या मळे शाळेचा सुद्धा जिल्हा परिषद शाळा गटातून
दुसरा क्रमांक आलेला आहे. आम्हाला देखील 2 लाखाचं बक्षीस मिळणार आहे. त्यासाठी मी माझ्या मळेगावचे सर्व ग्रामस्थ, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष, सर्व सदस्य, माता पालक गटाचे अध्यक्ष सदस्य, त्याचबरोबर शिक्षक पालक गटाचे अध्यक्ष सदस्य, या सर्वांचे याच्यामध्ये भरपूर योगदान आहे आणि म्हणून आम्हाला यश प्राप्त झालेलं आहे. त्याचबरोबर माझे सर्व सहकारी शिक्षक यांनी सुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे. विद्यार्थ्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. आता माझे 40 सहकारी इथं आलेले आहेत. मी त्यांनाही विनंती करेन, माझ्या व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्षही आलेले आहेत, सदस्य आलेले आहेत, त्यांनाही विनंती करेन की आपण सुद्धा हा सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यायचं आहे. माझे जे विद्यार्थी आहेत त्याने देखील आलं तरी चालेल. मी सर्वांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर या. मुख्याध्यापक जिल्हा परिषद मराठी शाळा मळे यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. तर सन्माननीय मुख्याध्यापक चिपटे गुरुजी, त्याचबरोबर त्यांचे सहशिक्षक, त्याचबरोबर शाळेतील विद्यार्थी, पालकवर्ग, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष किसन पांडे यांनी सुद्धा विचार मंचावर यायचं आहे आणि हा सन्मान स्वीकारायचा आहे. तर मी व्हिडिओ साहेब, तालुक्याचे व्हिडिओ महाराज साहेब यांना विनंती करतो की त्यांनी हा सन्मान आपल्या शुभ हस्ते जिल्हा परिषद यांना प्रदान करायचा आहे. एकदा जोरदार सगळ्यांनी टाळ्यावाजून स्वागत करायचं आहे यांचं. कारण हा सहकार्याचा सन्मान आहे. या सगळ्यांच्या सहकार्यातून ही मोठी उंच मदत या आमच्या शाळेने घेतलेली आहे. तर या सगळ्यांच्या सहकार्यासाठी आपण सर्वांनी भाग द्यायचे आहे. जिल्हा परिषद शाळा मळे. धन्यवाद. जिल्हा परिषद शाळा मळे यांना पुढील वाटचालीस ग्रुप ग्रामपंचायत चिखलगाव यांच्यातर्फे लाख लाख शुभेच्छा. त्याचबरोबर पुढे एक विशेष नाव घ्यावंच वाटतं, ते म्हणजे शिरीष सुभाष कांबळे. जेव्हा कोरोनाचा काळ चालू होता आणि या लॉकडाऊनच्या काळामध्ये सर्व शैक्षणिक संस्था, सर्व शैक्षणिक कार्य जेव्हा थांबली होती, अशा खंडित पडलेल्या कार्यकाळामध्ये या विद्यार्थ्याने, थोडक्यात समाजसेवकाने हे खंडित झालेले शैक्षणिक कार्य चिखलगाव येथे चालू ठेवण्याचं काम केलं. जेव्हा शिक्षक शाळेमध्ये कार्यरत नव्हते त्यावेळेला मुलांना शिकवण्याचं काम, विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम त्या काळातून करून या विद्यार्थ्यांना, या समाजसेवकाने केलेलं आहे. तर शिरीष सुभाष कांबळे या सन्मान मूर्तींना मी विनंती करतो की त्याला सन्मान स्वीकारायचा आहे. मी टंगल दांडेकर साहेब यांना विनंती करतो की त्याला सन्मान प्रदान करायचा आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्याचबरोबर नमस्कार सर्वांना. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, सगळ्यांच्या नाव घेत नाही आणि चारही गावातले सगळे ग्रामस्थ, महिला या ठिकाणी उपस्थित, या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात. या ठिकाणी जो माझा सन्मान ग्रुप ग्रामपंचायत चिखलगावच्या वतीने करण्यात आलेला आहे. खरं पाहता आपण मागापासून पाहतोय की मळे शाळेचे विद्यार्थी, आपण ग्रुप ग्रामपंचायतीचा जर विचार केला तर मळे शाळेचे विद्यार्थी आपल्याला जास्त प्रावीण्य मिळवलेले दिसत आहेत. आणि मी आता ज्या ठिकाणी कार्यरत आहे ती शाळा म्हणजे बोरिवली. आणि
बोरिवली आणि मळे हे या स्पर्धेमधले दोघेही प्रतिस्पर्धी आहेत। आमच्या 2 शाळेमधले हे चुरस असते की बोरिवली शाळेतले विद्यार्थी आणि मळे शाळेतले विद्यार्थी यांच्यामध्ये कायमच एक स्पर्धा असते आणि आपण पाहतो की मळे शाळाचे विद्यार्थी त्यांचे शिक्षक वृद्ध असतील, मुख्याध्यापक असतील यांनी खूप प्रयत्न करून जे काही यश मिळवलेलं आहे त्यांचं सुद्धा अभिनंदन। एक मी किस्सा सांगतो की कोरोनाच्या काळात हे झालेलं आहे, पण मी माझे जे शैक्षणिक जे कार्य होतं, जे काय अभ्यास होता मी तो पूर्ववत चालू ठेवलेला होता। याचा एक किस्सा मी सांगतो। ज्यावेळेस मी बोरिवली शाळेमध्ये गेलो, पहिला दिवस होता माझा आणि थोड्या दिवसानंतर मला समजलं की त्या शाळेतले सुद्धा विद्यार्थी खूप गुणवत्ता आहेत, प्रावीण्य आहेत आणि मी एकदा असं वर्गामध्ये गेलो। वर्गामध्ये गेल्यानंतर मला असं जाणवलं की माझ्यापेक्षा खूप पटीने हे विद्यार्थी खूप पटीने हुशार आहेत। मला जेवढे येत नाही तेवढे त्या विद्यार्थ्यांना येत आहेत। आता मला समजलं की मला सुद्धा काहीतरी बदल करायला पाहिजे, माझ्या शिक्षणामध्ये, माझ्या अभ्यासामध्ये काहीतरी गुणवत्ता प्रावीण्य मिळवलं पाहिजे। आणि याचंच उदाहरण म्हणजे मी ज्यावेळेस तलाठीची परीक्षा झाली आणि विद्यार्थ्यांना शिकवत असताना मी सुद्धा त्या परीक्षेला बसलो आणि त्या परीक्षेमध्ये मला चांगले गुण मिळाले। यश प्राप्त झालेलं नाही, परंतु जे अभ्यासाचे मी विद्यार्थ्यांकडून एक प्रेरणा घेतलेली होती, ती प्रेरणा मला त्या ठिकाणी मिळाली की आपण सुद्धा स्पर्धा परीक्षेमध्ये उतरून स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करू शकतो। आणि याचंच त्यांच्याकडून मला प्रेरणा मिळाली आणि त्या परीक्षेमध्ये मला सर 145 मार्क मिळाले। मला खरेच अपेक्षित नव्हते की 145 मार्क मला मिळतील आणि मला खूप आनंद झाला की त्यांच्याकडून मला हे जे काय प्रेरणा मिळाली, परीक्षेत मला मार्क मिळाले, त्याच्यामुळे मला खूप आनंद झाला। परंतु सिलेक्शन झालं नाही, कट ऑफ खूप हाय गेला आणि आपण स्पर्धा परीक्षा, तलाठी स्पर्धा परीक्षेची जे काही प्रक्रिया पाहतोय आतापर्यंत, जे काही मेरिट असेल, घोटाळा असेल, आपण वर्तमानपत्र किंवा न्यूज यांच्या मार्फत आपण सुद्धा ते बातमी पाहतोय खूप। आणि हे स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये आपल्याला टिकायचं असेल, आपण मागासपासून शैक्षणिकदृष्ट्या जे काही उपक्रम घेतलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून ग्रुप ग्रामपंचायतीने शैक्षणिक विभागातील जे गुणवत्ता प्राप्त असलेले विद्यार्थी आहेत त्यांचा गुणगौरव करण्याचा जो कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे, मला खूप आनंद होतोय। कारण का आपण पाहतो की एखाद्या गावाचा विकास जर आपण पाहायचा असेल तर त्या गावातली प्रथम त्या ठिकाणी शाळा पाहिली जाते। त्या शाळेच्या गुणवत्तेवरून गावाचा जो काही विकास आहे तो पाहायला मिळतो आणि याचंच उत्तम उदाहरण आपण मागासपासून पाहतोय की मळे शाळा, तिथले जागृत असलेले ग्रामस्थ असतील, शिक्षक असतील आणि विद्यार्थी असतील, ते वेळोवेळी त्या ठिकाणी पोहोचत असतील, मार्गदर्शन करत असतील, शिक्षकांना सहकार्य करत असतील, याचं आपण उदाहरण या ठिकाणी पाहतोय। मी इतर ग्रामपंचायतीतले जे काही गावे आहेत, चिकारगाव असेल, किन्नळ असेल, देवके असेल, यांना सुद्धा या ठिकाणी हा व्यासपीठ मिळालेला आहे। त्यांना सुद्धा ही विनंती आहे की आपण शाळेचं शैक्षणिकदृष्ट्या जे काही उपक्रम असतील, सहभाग असेल, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त भाग घेऊन आपली सुद्धा गावातली जी काही भरभराट आहे ती सुद्धा आपल्याला पुढील काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल, असे मी सर्वच ग्रामस्थांकडून अपेक्षा व्यक्त करतो। पुन्हा एकदा ग्रुप ग्रामपंचायतचे जे सर्व पदाधिकारी असतील, सरपंच महोदय असतील, उपसरपंच, संपूर्ण टीम असेल, यांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो की तुम्ही मला या ठिकाणी सन्मानित केला, त्याबद्दल आणि इथेच थांबतो। धन्यवाद। धन्यवाद शिरीष कांबळे साहेब। आज आपण ज्ञानदानाचं काम करत आहात
तर या ज्ञानदानाच्या कामासाठी आपल्याला ग्रुप ग्रामपंचायत चिखलगाव यांच्या वतीनं शुभेच्छा. त्याचबरोबर पुढील नाव आहे सन्मान गोटे आहे. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे की यश जाधव याचा मगाशीच आपण सन्मान केला, परंतु त्यांचे पालक वर्ग इथं आलेले आहेत. तर त्याला रंगमंच विचार मंचावर साहेबांबरोबर फोटो सेशन कसं करायचं आहे. तर एक अतिशय नावाजलेलं नाव आहे हे. एक पुढे जाणारे व्यक्तिमत्व आहे. इथूनच याच विचार मंचावरून त्याचा आत्मविश्वास वाढवणार आहे. सर्वांनी एकदा टाळ्या देऊन दाद द्यायची आहे. अतिशय हुनरदारी व्यक्तिमत्व. त्याचबरोबर किन्नर जाधव गुरुजी यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांविषयी गुणसंपन्न विद्यार्थ्यांविषयी थोडंसं उल्लेखनीय पहिला प्रथम सर्वांना धन्यवाद, सर्वांना नमस्कार. किन्नर शाळा याच्यामध्ये दीप श्रीकांत रेपाळे हा इयत्ता तिसरीमध्ये आमचा रत्नागिरीचा भास्कराचार्य या जी परीक्षा झाली त्या परीक्षेमध्ये संपूर्ण बीट स्तरामध्ये पहिल्या क्रमांकाने तो उत्तीर्ण झाला. त्याचं मनपूर्वक अभिनंदन. मी व्हिडिओ साहेबांना विनंती करतो की आपण त्याचे येणारे जर पालक असतील त्यांनाही विनंती करतो की आपण यावं आणि हा सत्कार सन्मान स्वीकारावा. त्याचप्रमाणे याच्यामध्ये तालुका स्तरावर 49 मिळालेली आहे. ती तिचे आई आणि ती दीक्षा. त्याचप्रमाणे नैतिक नरेंद्र मोहिते हा नामुडी तालुका स्तरामध्ये पहिला क्रमांक आलेला आहे. मी नैतिकला विनंती करतो की आपण आपला बक्षीस स्वीकारावं. त्याची मी दांडेकर साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांना ते बक्षीस द्यावं. तालुका स्तरावर लांब याच्यामध्ये पहिला क्रमांक मिळाला. धन्यवाद. धन्यवाद जाधव गुरुजी. जिल्हा परिषद शाळा किन्नर कार्यक्रमामध्ये थोडासा बदल आहे. तर चिखलगाव हायस्कूल यांना सुद्धा थोडंसं फोटो सेशन करायचं होतं. नंतर सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. माझी शाळा सुंदर शाळा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये तालुका स्तरावर आपण द्वितीय क्रमांक प्राप्त केला. हा पुरस्कार हा मुख्याध्यापकाचा नसून मुख्याध्यापक हा स्थान काय असतो आणि त्यांच्याबरोबर त्यांची जी टीम असते सगळे म्हणजे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, तर यांनी त्याच्यामध्ये भरपूर कष्ट घेतलेलं असतं आणि त्यामुळं बघा ओघाच्या
भरामध्ये पुकारला आणि तो आपण घेतला. पण सर्व शिक्षकांनी एक या ठिकाणी फोटोसाठी घ्यायचं. उपाध्यक्ष मनोहर पांडे तुम्ही पण या. मॅडम त्याचबरोबर पुढील नाव आहे राधे राजेश शिगवण, जिल्हास्तरीय कराटे ब्लॅक बेल्ट, उत्तम लाठीकाठी थाळीफेक आणि धावण्यामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. राधे राजेश शिगवण यांना प्रदान करतील करून लाडेकर. त्याचबरोबर पुढील नाव आहे लोकमान्य धर्मादास ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी प्रणाली प्रकाश मोहिते, 12वीमध्ये 87% मार्क मिळवून प्रथम आलेली आहे. आणि वेळोवेळी ग्रामपंचायतच्या कार्यक्रमामध्ये सहकार्य त्यांचं लागतं. तर प्रणाली प्रकाश मोहिते यांचा सन्मान करतील सरपंच दिनेश आडवेकर सर. त्याचबरोबर पुढील एक नाव आहे श्री जयवंत जगदीश काटकर. विशेषतः हे नाव घ्यावंसं वाटतं. सांस्कृतिक क्षेत्रामध्ये या परिसरामध्ये उल्लेखनीय काम केलेले हे व्यक्तिमत्व. त्यांचं शिक्षण MSc केमिस्ट्री आणि आज केमिकल विभागामध्ये उच्च पदस्थ ते काम करत आहेत. त्याचबरोबर किन्नर येथील त्याचबरोबर पंचक्रोशीतील अनेक मुलांना सांस्कृतिक कार्यक्रमाचा वारसा ज्यांनी जोपासायला लावला असे जयवंत जगदीश काटकर. श्रीकृष्ण कलामंच किन्नर ही एक संस्था गेली 14 वर्ष अविरतपणे काम करत आहे. 2010 मध्ये स्थापन झालेली ही संस्था हे छोटंसं रोपटं आज वृक्षामध्ये त्याचं मोठं रूपांतर झालेलं आहे. ते जरी आज इथं कार्यरत नसले तरी या शाळेची विद्यार्थिनी नंदिनी रेवाळे आणि उद्धव रेवाळे ही 2 व्यक्तिमत्व आज त्यांच्या पाठीमागे काम करत आहेत. तर अशी अनेक मुलं सांस्कृतिक वारसा जोपासत आहेत. आज या श्रीकृष्ण कलामंचचं नाव तालुका स्तरीय नव्हे, जिल्हास्तरीय नव्हे तर महाराष्ट्रामध्ये, अखंड महाराष्ट्रामध्ये नावलौकिक झालेलं आहे. त्याचबरोबर आपल्या ग्रामपंचायतचं सुद्धा नाव या उद्देशाने नावलौकिक झालेलं आहे. श्री जयवंत जगदीश काटकर यांचा सन्मान करतील तालुक्याचे BDO साहेब खरात साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. जयवंत जगदीश काटकर यांचं कोणी ते उपस्थित असतील तर पालक वर्ग कोण आला असेल. श्री उदयजी रेवाळे यांना विनंती करतो की त्यांनी सन्मान घ्यायचा आहे. त्याचबरोबर रोशन सुधीर पांडे यांनी सुद्धा उल्लेखनीय कामगिरी केली आहे. तर त्यांचा सुद्धा सन्मान करतील दिनेश आडवेकर साहेब. रोशन सुधीर पांडे. तर आता इथे शैक्षणिक क्षेत्रातले सगळे सन्मान संपलेले आहेत. समाजसेवक म्हटलं की डोळ्यासमोर येतात काही ठळक नावं, जसं मदर तेरेसा, बाबा आमटे, अण्णा हजारे, सिद्धूबाई सपकाळ, अभय भाऊ, निरपेक्ष भावनेने निस्वार्थपणे चिकाटीने सांभाळतील, उपेक्षित व गरजू वर्गासाठी अविरत झटतो तो म्हणजे समाजसेवक. माझ्या मते समाजसेवक स्वतः प्रकट उभा राहून इतरांना गर्द सावली देणारा, पाने फुले फळे एवढेच नाही तर स्वतःचे संपूर्ण शरीर इतरांसाठी खर्ची घालणाऱ्या डेरेदार वृक्षाप्रमाणे असावा. नदी आणि
बातें कभी अपनापन असेच काही समाजसेवक आपल्या या पंचकृषीमध्ये निर्माण झाले आणि जे लोकांच्या सत्तर बहु उपयोगी लाभले असे प्रथम नाव मी घेतो संजय शंकर गोरुले देवटे येथून आहेत. संजय शंकर गोरुले यांना विनंती करतो की त्यांनी विचार मंचावर यायचा आहे आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे. संजय शंकर गोरुले. आज संजय शंकर गोरुले यांच्याबद्दल सांगायचं झालं तर हे अनेक सामाजिक वेगवेगळ्या संस्थांना आज कटिबद्ध आहेत आणि अनेक सामाजिक संस्थांमधून ध्यान आहे त्यांचे प्रतिनिधी विकास गोरुले यांना विनंती करतो की त्यांनी हा सन्मान स्वीकारायचा आहे. मी खरंच त्यांना विनंती करतो की त्यांनी हा सन्मान त्यांना प्रदान करायचा आहे. आज त्यांचे अनेक लोकांजवळ चांगले संबंध जोडले आहेत. पंचकृषी यांचं नाव लौकिक आहे आणि समाजसेवक संजय शंकर गोरुले यांना पुढील सेवेसाठी गुरुगुरू चिखलगाव यांच्या वतीनं शुभेच्छा. त्याचबरोबर पुढचं नाव आहे रोहन तुळशीराम धोत्रे यांना सुद्धा नमस्कार. या ठिकाणी ज्यांचा आपण सत्कार करणार आहोत ते ग्रुप ग्रामपंचायत चिकालमधील देवके गावचे सुपुत्र ज्यांनी ज्यांच्या वयाच्या माझ्या माहितीप्रमाणे मतदानाचा अधिकार मिळाल्याच्या नंतर त्यांना ग्रामसभेला बसण्याचा अधिकार मिळतो आणि तो मिळत असताना आजपर्यंत एकही त्याने ग्रामसभा किंवा विशेष ग्रामसभा चुकवलेली नाही. त्या देवक्यापासून कमीत कमी 2 ते 2.5 किलोमीटर चालत त्यांनी या ग्रामपंचायतचं सदस्यपद ही अनेक वेळेला भूषवलेलं आहे. अनेक वेळेला त्यांनी या ग्रामपंचायतच्या माध्यमातून ग्रामपंचायतला मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि त्यांचा या ठिकाणी प्रशस्ती पत्रक देऊन त्यांना सन्मान करणं गरजेचं आहे. कारण त्यांचं कार्य लय महान आहे. बऱ्याच वेळेला ग्रामसभेमधूनच त्यांची ग्रामसभेला अध्यक्ष निवड ही होतच असते. असे देवके गावचे सुपुत्र सन्माननीय रोहन तुळशीराम धोत्रे यांना या ठिकाणी प्रशस्ती पत्रक पुष्प देऊन सन्मानित करतील. आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय खरात साहेब यांना मी विनंती करतो की सन्माननीय रोहन धोत्रे यांना प्रशस्ती पत्रक देऊन सन्मानित करा. धन्यवाद. धन्यवाद साहेब. या ठिकाणी सन्माननीय रोहन धोत्रे साहेब आपल्याला या ठिकाणी थोडक्यात शुभेच्छा देतील. धन्यवाद. आजच्या व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि या तालुक्यातील व्हिडिओ साहेब खरात आणि ज्यांच्या हातात सूत्र असतात कागदपत्र रंगवायचे ते कोळी साहेब, सरपंच साहेब आणि सर्व मान्यवर महिला मंडळ आणि माझ्या पंचकृषीतील सगळे बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या या पंचकृषीतील मला वाटतं सोनियाचा दिवस आहे. ना भूतो ना भविष्य कधी घडणार नव्हतं आणि कुठल्या ग्रामपंचायतमध्ये घडत नाही. तो कार्यक्रम दिनदुबल्यांचा त्यांना कैवारी बोलताय म्हणजे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि इथे दिनदुबल्यांचे 2 दिनेश नावाचे होते, एक सरपंच आणि एक ग्रामसेवक यांनी एक घडवून आणलेला आणि आता तिसरा अनंत कोळी साहेब या ठिकाणी यांनी घडवून आणलेला कार्यक्रम आहे. त्या ठिकाणी खरोखर चांगला उपक्रम राबवत आहे. तरी सहकार्य करावं आणि सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिले त्यांचे देखील आभार मानतो. कवी एक म्हणतो, कणा मोडला तर मोडू दे, कणा मोडला तर मोडू दे आणि प्रेमाची थाप पडू दे. खरोखर या विद्यार्थ्यांवरती आणि इथल्या शेतकरी बांधवांवर त्यांनी प्रेमाची थाप पाडले. यांचे मी आभार मानतो. इथेच थांबतो.
रस आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं ज्यांना प्रशस्ती पत्र देऊन आपण सन्मानित करीत आहोत. 1984 मध्ये लोकमान्य टिळक विद्या मंदिर चिकलगाव या शाळेची मला वाटतं स्थापना झाली आणि ती स्थापना ज्युनियर कॉलेज आहे त्या ठिकाणी संपन्न झाली. आणि हे होत असताना मगाशी मी बोललो की या विचार मंचावरती आम्हाला बोलायची सुसंधी मिळाली, ते घरंडे सर. पण त्या अगोदर जर आपण विचार केला तर तमाम बसलेल्या सर्व आपले मतदार आहेत या ठिकाणी, ज्यांच्या माध्यमातून आपण आज उच्च पदावरती जाऊन पोचलेलो आहोत. मला वाटतं सन्माननीय आपल्या ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच हेही ह्या शाळेचे शिक्षक होते आणि अशा संस्थेच्या सन्माननीय माजी मुख्याध्यापिका ज्यांनी या कातलामध्ये कमलाचं फूल रोवून पूर्ण परिसर कमलासारखा फुलवलेला आहे. आणि हा फुलत असताना पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आपल्या शाळेचं नाव आहे. तर केवळ ना केवळ मॅडममुळे हे आपल्या शाळेचं नाव पूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर गाजत आहे. अशा आपल्या लाडक्या मुख्याध्यापिका सन्माननीय रेणू राजाराम दांडेकर यांनाही या ठिकाणी आपण सन्मान प्रशस्ती पत्रक देऊन सन्मानित करीत आहोत. आम्ही डॉक्टर आणि दांडेकर यांच्याकडे जाऊन प्रत्यक्ष संपर्क साधला होता, परंतु त्यांचा नियोजित कार्यक्रम असल्या कारणाने त्या बाहेर देशात गेलेल्या आहेत. तरी त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून ज्या शिक्षणाच्या माध्यमातून मुलांना घडवण्याचं कार्य करतात ते आदरणीय धनश्रीताई दांडेकर मॅडम यांनी या प्रशस्ती पत्रक आणि पुष्प स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्याने सन्माननीय खरात साहेब हे त्यांना सन्मानित करतील. त्याचप्रमाणे आपण आजचा जो कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे शैक्षणिक सामाजिक उद्योग व्यवसाय आणि शेती ग्रामविकास त्यामध्ये मानसी मनोज देवकेकर गाव देवके या भगिनी या ठिकाणी उपस्थित असतील किंवा त्यांचे कोण प्रतिनिधी तर त्यांनी त्यांचा सन्मान स्वीकारायचा आहे. मी सन्माननीय ग्रुप ग्रामपंचायतच्या सन्माननीय सदस्य सौ संगवी शिगण मॅडम यांना विनंती करतो की त्यांना प्रशस्ती पत्रक देऊन सन्मानित करायचं आहे. सौ मानसी मनोज देवकेकर. कोळी भाऊ त्यांना प्रशस्ती पत्रक देऊन सन्मानित करतील. त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. धन्यवाद. बांधकाम क्षेत्रामध्ये व्यावसायिक क्षेत्रामध्ये ज्यांनी आपलं कार्य संपादित केलेलं आहे असं आपण सर्व बांधकाम व्यावसायिकांचा या ठिकाणी आपण प्रशस्ती पत्रक देऊन सन्मान करत आहोत. कार्यक्रमाला बराचसा वेळ झालेला आहे, याची आपण दक्षता घ्यायची आहे. त्यामुळे आपण ज्यांची उद्योग व्यवसाय यांच्या आपण या ठिकाणी नावाचा उल्लेख करणार आहोत तर अशा व्यावसायिकांनी पटापट पुढे येऊन आपल्या प्रशस्ती पत्रक घेऊन जायचं आहे. मी प्रथमतः रमेश केशव भुवड यांना या ठिकाणी प्रशस्ती पत्रक देऊन सन्मान करीत आहोत. तेही या ग्रुप ग्रामपंचायतचे सन्माननीय माजी सदस्य होते, ते उपस्थित नसतील तर त्यांचा कोणतरी प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित राहायचा आहे. त्याचप्रमाणे व्यावसायिक म्हणून नरेश कृष्णा कांबळे हे या ठिकाणी जर उपस्थित असतील तर त्यांनी त्यांचं प्रशस्ती पत्रक घेऊन जायचं. मी सन्माननीय शिरीष
त्यांची मुलगी या ठिकाणी उपस्थित आहे, जान्हवी गणेश कापले. त्यांनी प्रशस्ती पत्रक आणि पुष्प स्वीकारावं. मी सन्माननीय पांडे सरांना विनंती करतो की त्यांनी पुष्प आणि प्रशस्ती पत्रक देऊन सन्मान करायचा आहे. त्याचप्रमाणे राजेश पांडुरंग मोहिते हे या ठिकाणी जर उपस्थित असतील त्यांनी आपलं प्रशस्ती पत्रक स्वीकारायचं आहे. त्याचप्रमाणे अमर विजय जाधव, श्रीधर जयराम रेल्वे, त्याचप्रमाणे प्रमोद दत्ताराम लोहार, त्याचप्रमाणे आपल्या ग्रुप ग्रामपंचायतचे सामान्य विद्यमान सदस्य विद्यमान सदस्य सामान्य उदय पांडुरंग रेवाले यांचे या ठिकाणी प्रशस्ती पत्रक देऊन सन्मानित करतील. सन्माननीय आपल्या घंटामुक्ती कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष जीवन बोत्रे यांना मी विनंती करतो की त्यांनी प्रशस्ती पत्रक देऊन सन्मानित करायचं आहे. त्याचप्रमाणे प्रमोद दत्ताराम लोहार यांनाही घंटामुक्तीचे अध्यक्ष सन्माननीय जीवन बोत्रे यांना प्रशस्ती पत्रक देऊन सन्मानित करतील. त्याचप्रमाणे ग्रुप ग्रामपंचायतचे सन्माननीय सदस्य विद्यमान सदस्य सन्माननीय गणेश रामू चिपटे यांनाही सन्मानित करतील. आपल्या ग्रुप ग्रामपंचायतचे सचिव कोली भाऊ यांना विनंती करतो की त्यांना प्रशस्ती पत्रक देऊन सन्मानित करायचं आहे. त्याचप्रमाणे नारायण यशवंत रेवाले गाव किन्नर हे व्यावसायिक आहेत. नारायण या ठिकाणी प्रशस्ती पत्रक देऊन सन्मानित करतील. जालगावकर सर यांना मी विनंती करतो की त्यांना प्रशस्ती पत्रक देऊन सन्मानित करायचं आहे. त्यानंतर दिनानाथ रामचंद्र भैकर नाव देवकर यांचाही मोठं सहकार्य ग्रामपंचायतला लाभलेलं आहे. ते या ठिकाणी उपस्थित. त्याचप्रमाणे मी कोलीभाऊला विनंती करतो की त्यांनी प्रशस्ती पत्रक देऊन सन्मानित करायचं आहे. त्याचप्रमाणे नयन काशीराम रेवाले यांना या ठिकाणी येऊन प्रशस्ती पत्रक सन्मान करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे संजय गोपाल यसवारे, त्याचप्रमाणे काशीराम सोडू चिपटे, असा व्यावसायिक यांचा या ठिकाणी आपण प्रशस्ती पत्रक देऊन सन्मान केलेला आहे. त्यानंतर पेंडिंग स्लायडिंग असा व्यवसायधारक आहे, त्यांचंही या ठिकाणी आपण प्रशस्ती पत्रक देऊन सन्मान करणार आहोत. तर ऋषिकेश अनंत फिरसे गाव भले यांचं या ठिकाणी आपण सन्माननीय प्रशस्ती पत्रक देऊन सन्मानित करतील. आपल्या ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच दिनेश आंबेकर, ऋषिकेश अनंत फिरसे, त्याचप्रमाणे बालकृष्ण भिकाजी ठोके यांनाही सन्मानित करतील. आपल्या ग्रुप ग्रामपंचायतचे सन्माननीय सदस्य गणेश चिपटे, त्याचप्रमाणे योगेश गोविंद रामाने यांनाही या ठिकाणी प्रशस्ती पत्रक देऊन सन्मानित करतील. ग्रामपंचायतचे सन्माननीय सदस्य गणेशजी चिपटे, त्याचप्रमाणे खऱ्या अर्थानं या व्यवसाय क्षेत्रामध्ये ज्यांचं कार्य महान आहे असं सर्व व्यावसायिक आहे. या ग्रामपंचायतला आपण प्रत्येक व्यवसाय करणाऱ्यांनी सहकार्य केलेलं आहे. त्यातलं ते आम्हाला वेगवेगळे ग्रामपंचायतला त्यांचं मोलाचं सहकार्य लाभतं. ते आदरणीय आमचे मित्र किसन वसंत जाधव यांनाही या ठिकाणी आपण प्रशस्ती पत्रक देऊन सन्मानित करणार आहोत. तर मी आजच्या विचार मंचावरती उपस्थित असणारे कैवल्य गाडेकर सर यांना विनंती करतो की त्यांना सन्मानित प्रशस्ती पत्रक देऊन त्यांचाही या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
यांचाही या ठिकाणी आपण प्रशस्ती पत्रक देऊन सन्मान करणार आहोत. मी पांडे सरांना विनंती करतो की त्यांनी त्याला प्रशस्ती पत्रक देऊन सन्मानित करायचं आहे. त्याचप्रमाणे शैलेश शांताराम पाटुळे यांनाही सन्माननीय किसन जाधव प्रशस्ती पत्रक देऊन सन्मानित करतील. त्याचप्रमाणे कमलेश गोविंद कांबळे यांनाही प्रशस्ती पत्रक देऊन सन्मानित करतील. सन्माननीय किसन जाधव साहेब यांना विनंती करतो की त्यांनाही सन्मानित करायचं आहे. योगेश कमलेश धन्यवाद. ह्या ठिकाणी जो कोणी बक्षीस वितरण जे करणार आहे ते सन्माननीय चित्तसाहेब करतील. त्याचबरोबर हा सन्मान आहे दुकानदार व्यावसायिकांचा, ज्या आपल्याला रोजच्या जीवनामध्ये दैनंदिन जीवनामध्ये ज्या वस्तू लागतात त्या वस्तू गावामध्ये पुरवण्याचं काम करतात, तर त्यांचा हा सन्मान आहे. मी विनंती करतो उदय लक्ष्मण पैकर, सन्मानमूर्ती उदय लक्ष्मण पैकर यांना मी विचार मंचावर विनंती करतो. सरपंच महोदय गिरीश आडवीकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी हा सन्मान त्यांना प्रदान करायचा आहे. त्याचबरोबर पुढील नाव आहे अमित गोविंद पिक्से. किसनजी जाधव यांना विनंती करतो की त्यांनी अमित गोविंद पिक्से यांना सन्मान द्यायचा आहे. पुढील नाव आहे अजय रावजी पिक्से. अजय रावजी पिक्से. पुढील नाव आहे दिनेश महादेव घोसाल. आत्माराम गोपाल तेलक. प्रकाश हनुमंत जाधव. गणपत गोविंद तेलक. प्रकाश जाधव यांच्यासाठी जोरदार दाद द्यायचे आहे. सुमती गणपत पिंसे. सचिन हरिचंद्र आवटे. सुमती गणपत पिंसे यांना सचिन सुमती गणपत पिक्से. सुमती फिक्से. दिनेश महादेव घोसाल. त्याचबरोबर गणपत गोविंद तेलक. अमित गोविंद तेलक. अमित गोविंद पिक्से. संचिता संतोष शिकवण. संचिता संतोष शिकवण. पंकज काशीराम पिक्से. या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या द्यायच्या आहेत. आज आपल्या गावामध्ये सगळ्या वस्तू जीवनोपयोगी वस्तू त्या होत आहेत. सुरेंद्र लक्ष्मण स्वारे. उदय केरवार यांना विनंती करतो की त्यांनी पुढील सन्मान प्रदान करायचा आहे. सुरेंद्र लक्ष्मण स्वारे. स्वप्नील विलास गोडिवळे. आज आरोग्य बेसिस सेवा पुरवण्याचं ते काम करतात. स्वप्नील विलास गोडिवळे. संकेत सुरेश गोडिवळे. संकेत सुरेश गोडिवळे. एका जोरदार दाद द्यायचे सगळ्यांसाठी.
संकेत सौ आस्था सुजय आडवीकर, पूर्वी प्रमोद मोहिते, पूजा प्रदीप मोहिते, संगवी शिकवण मॅडम विनंती करतो की त्यांनी विचारांच्या संगवी शिकवण मॅडम संगवी शिकवण मॅडम याला पुढील सन्मान प्रदान करायचा पूजा मोहिते. आपला भारत देश हा कृषी प्रधान देश आहे असं म्हटलं जातं. तर कृषी क्षेत्रातून काही नाव येत आहेत. तर उत्तम गणपत भोड हे प्रगतिशील शेतकरी आहेत. आज या पंचकृषीमध्ये गेली काही कित्येक वर्ष त्याच्या वडिलोपार्जित शेती ते जोपासत आहे आणि शेती क्षेत्रामध्ये आपल्या पंचकृषीतील उल्लेखनीय नाव जे नेहमीच नमूद असतं. तर मी खरा साहेबांना विनंती करतो की त्यांनी हा सन्मान गणपत भोड यांना प्रदान करायचा आहे. आज नाव जरी उत्तम गणपत भोडांचं असलं तरी त्यांच्या सर्व भावांचं हे सहकार्याचं कार्यातून उभी झालेली शेती आहे. त्या सर्व भावांसाठी एकदा जोडला द्यायचं आहे. आज ते उत्तम शेती करत आहेत, शेती जपत आहेत. तर आपण या सगळ्यांनी या व्यक्तिमत्वाचा आदर्श घ्यायचा आहे. शेती कोणाची जबाबदारी आहे. त्याचबरोबर संदीप आत्माराम बोत्रे, संदीप आत्माराम बोत्रे, त्याचबरोबर एकनाथ वासुदेव चांदोरकर, प्रदीप रघुनाथ बाळे, सतीश रामचंद्र सोरकर. सतीश रामचंद्र सोरकर हे सुद्धा एक शेती क्षेत्रातील उल्लेखनीय नाव आहे. आज कित्येक वर्ष ते त्यांची शेती सांभाळत आहे, शेती जोपासत आहेत आणि शेतीमध्ये आज उल्लेखनीय कामगिरी त्यांनी केली आहे. हे पूर्ण वेळ शेती करतात. शशिकांत देवजी पिंगसे, किशोर दत्ताराम टेकर, पुढील सन्मान प्रदान करतील कोळी भाऊ. खरात साहेबांनीच सन्मान प्रदान करावा. कृषी क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी केलेल्या लोकांचा सन्मान आहे. किशोर दत्ताराम टेकर, कृष्णा देवजी सुवाटे, कृष्णा देवजी सुवाटे. भात शेतीमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणारे व्यक्तिमत्व कृष्णा देवजी सुवाटे. कैलास मुकुंद बैकर, कैलास मुकुंद बैकर यांचं एकात्मिक शेती पद्धतीचं एक वेगळा प्रयोग त्यांनी केलेला आहे. तर त्यांचा सन्मान स्वीकारतील बैठकचा आहे. तर या ठिकाणी सुरुवातीपासून तर आतापर्यंत मला सहकार्य त्यांचं लाभलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं या तरुण वयामध्ये ज्यांनी शेतीकडं लक्ष देऊन या कोकणामध्ये हा तरुणांना चांगलं त्यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि शेतीच्या माध्यमातून त्यांचं जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव आहे. ते आदरणीय माझे मित्र प्रशांत पांडुरंग चिपटे यांनी शेतीमध्ये मोठ्या उत्साहाने
काम करीत आहे त्यांनाही या ठिकाणी आपण प्रशस्ती पत्र देऊन सन्मानित करीत आहोत. तर मी सर्वांनी आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अतिथी खरात साहेब यांना विनंती करतो की आमचा एक तरुण या शेतीच्या करण्यासाठी प्रवृत्त झालेला आहे. अशा आमच्या तरुणाला आपल्या शुभ हस्ते प्रशस्ती पत्र देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा. त्याचबरोबर पुढील सन्मान होते आहे संतोष गावजी भोड. हे गाडी व्यावसायिक आहेत. संतोष गावजी भोड आज इथून दापोलीपर्यंत जायचं झालं तरी आपल्याला वाहनांची वेळोवेळी सोय नसते. तर अशा वेळी हे लोक आपल्या गरजेला उपयोगी पडतात आणि संतोष गावजी भोड यांचा सन्मान करतील. संतोष शिवराम आढवले, तुषार रामचंद्र उजाड, मंगेश सुधाकर आवटे, संतोष कुणाल शेट्टे, अथर्व यांचे चिरंजीव इथं उपस्थित आहेत. अनिल पांडुरंग नेवाळे, प्रकाश दौलतकर, उदय महादेव शिववर, किरण भिकाजी गोडुले, गुलाबराव रामचंद्र वडकर, श्री कैलास रामचंद्र तेलर, संदीप दत्ताराम पाटील, हरेश रमेश राऊत, दशरथ नारायण माटी, सुरेश गणपत पवार, बाळकृष्ण दत्ताराम मोहिते, रोशनी विकास आंबेडकर, रोशनी विकास वरती केसला विनंती करतो की त्यांनी पुढील पुरस्कार प्रदान करायचे. बाळकृष्ण दत्ताराम मोहिते, रोशनी विकास आंबेडकर, तर पुढील नाव काय व्यवसाय क्षेत्रातील आहे संतोष यशवंत खिंसे, नरेंद्र गोविंद पांडे, इलेक्ट्रिक क्षेत्रात एक उल्लेखनीय कामगिरी केलेलं उल्लेखनीय नाव आज यांनी इमर्जन्सी सर्व्हिसेस या नावाखाली ते आपल्या परिसरामध्ये काम करत आहेत. लोकांना चांगल्या
इलेक्ट्रिक विषयी सेवा सुविधा पुरवत आहे त्याचा जोरदार टाळ्याने दाद द्यायचा नरेंद्र गोकुळ पांडे. इथल्या विद्यार्थ्यांना घडवण्याचं ज्ञानाचं काम सुद्धा त्यांनी केलं आहे. अनंत अर्जुन पाईकर, राजा केशव भोड, तेजस हरिचंद्र पवार, संदीप नारायण सोलकर, संदीप नारायण सोलकर, संघी शिक्षण कार्यक्रम विनंती करतो की त्यांनी सन्मान प्रदान करायचा. बालकृष्ण अशोक पांडे, बालकृष्ण अशोक पांडे, किसन सुरेश पांडे, एक व्यवसाय क्षेत्रातला उल्लेखनीय नाव किसन सुरेश पांडे. मी सरपंच महोदयांची ॲडव्होकेट साहेबांना विनंती करतो की त्यांनी हा सन्मान प्रदान करायचा आहे. आज कित्येक विद्यार्थ्यांना या ज्ञानाचं काम सुद्धा केलं आहे. तर किसन सुरेश पांडे यांना सन्मानित करतील सरपंच महोदयांची ॲडव्होकेट साहेब. अतिशय प्रतिभावंत व्यक्तिमत्व. या ठिकाणी आपण शैक्षणिक, सामाजिक, उद्योग, व्यावसायिक, शेती, ग्रामविकास अशा सर्व मान्यवरांचे, तरुणांचे, विद्यार्थ्यांचे या ठिकाणी आपण पुष्प देऊन व प्रशस्ती पत्रक देऊन सन्मान केलेला आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक आपल्या मतदाराचा या ठिकाणी या विचारमंचावरती सन्मान होणं गरजेचं आहे. परंतु आपण सर्वांनी वेळेचा भाग ठेवून आम्ही प्रत्येकाचा सत्कार या ठिकाणी करू शकत नाही. त्याबद्दल मी प्रथम सर्व उपस्थितांचे ग्रामपंचायतच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो. पण या ठिकाणी ज्यांचा आरोग्याशी संपर्क आहे आणि ज्यांचं आपल्याला वेगवेगळे आपल्याला सहकार्य लाभलेलं असतं, अहोरात्र ते जनतेची काळजी घेतात. आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र उभारले, त्याचप्रमाणे चिखलगाव यांच्या कर्मचारी सन्माननीय पवार मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनाही आपण या ठिकाणी पुष्प देऊन त्यांचा या ठिकाणी आपण सन्मान करीत आहोत. मी शिकवण मॅडम यांना विनंती करतो की त्यांनाही या ठिकाणी पुष्प देऊन सन्मानित करायचे. त्याच पद्धतीने अशा वर्कर्स याही अहोरात्र आपली स्वतःच्या जीवाची बाजी न लावता आपल्या जनतेसाठी अहोरात्र कष्ट करतात. त्या सन्मान्य चारही गावच्या अशा सेविका या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचाही या ठिकाणी आपण पुष्प देऊन सन्मानित करतील. सन्माननीय संघ मॅडम यांना विनंती करतो त्यांनाही या पुष्प देऊन या ठिकाणी सन्मानित करायचा आहे. अशा सेविका चारही गावांना सर्व कार्यक्रमाला बराचसा वेळ झालेला आहे, त्याची आपल्याला सर्वांनाच कल्पना आहे.
एक व्यावसायिकीमधून एक उल्लेखनीय नाव घ्यावंसं वाटतं ते म्हणजे आपल्या सर्व व्यावसायिकांसाठी आदर्श व्यक्तिमत्व असं श्री दिनेशजी आडवेकर साहेब. आज ग्रामपंचायत सरपंच म्हणून त्यांनी आपला सगळ्यांचा सन्मान केला असला तरी हे एक आदर्श व्यक्तिमत्व व्यवसाय दृष्टिकोनातलं एक उल्लेखनीय नाव आपल्याला विसरून चालणार नाही. तर त्यांना पुष्प देऊ. खरं साहेब यांनी त्यांचं स्वागत केलं. व्यवसाय क्षेत्रातील जुनं व्यक्तिमत्व धन्यवाद साहेब. या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्याचं आपण मार्गदर्शन प्रबोधन जाणून घेण्यासाठी सकाळी 10 वाजल्यापासून या ठिकाणी उपस्थित आहात. कार्यक्रमाला बराचसा वेळ झालेला आहे. मी आपला जास्त वेळ न घेता या ठिकाणी सन्माननीय खरात साहेब यांनाही बराचसा वेळ झालेला आहे. मी दिलगिरी व्यक्त करतो की आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित राहिलेला तर उपस्थितांना आपलं मार्गदर्शन करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. या ठिकाणी सर्व उपस्थित आपल्या मतदार बंधू आणि भगिनींनो, कार्यक्रमाला बराचसा उशीर झालेला आहे याची आम्हाला पूर्ण जाणीव आहे. आपल्याकडे या ठिकाणी खरात साहेब उपस्थित आहेत, त्यांचंही प्रबोधन या ठिकाणी थोडक्यात होणार आहे. तर आपण कृपया सर्वांनी 5 मिनिटं शांत आपल्या जागेवरती बसून घ्या अशी आपल्याला सर्वांना ग्रामपंचायतच्या वतीने विनंती आहे. धन्यवाद. सर्वांना नमस्कार. ग्रुप ग्रामपंचायत चिखलगाव यांच्या वतीने आज होत असलेल्या या ठिकाणी विविध क्षेत्रातील मान्यवरांचा गुणगौरव सत्कार सोहळा. तत्पूर्वी मी अखंड हिंदुस्थानचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज तसेच ज्यांनी भारतात स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अतिशय मोलाची भूमिका बजावली त्या लोकमान्य टिळक या गावचे सुपुत्र, भारतीय राज्यघटना त्यांनी लिहिली ते भारतरत्न पुरस्कृत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस मी वंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आणि या कार्यक्रमाचे करते धरते ज्यांच्या कल्पनेतून हा कार्यक्रम साकार होत आहे ते या गावचे प्रथम नागरिक सरपंच दिनेशजी आडवेकर साहेब, तसेच ज्या संस्थेमध्ये हा कार्यक्रम होत आहे त्या संस्थेचे सचिव ॲडव्होकेट कवली दांडेकर साहेब, त्यांच्या सुविध पत्नी मानसोपचार तज्ञ धनश्री मॅडम, तसेच या हायस्कूलचे मुख्याध्यापक आमचे मित्र गरंडे सर, जिल्हा परिषद शाळेचे सर्व मुख्याध्यापक व त्यांचा स्टाफ, शिक्षक वृंद, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले उपसरपंच श्री जाधव, सदस्य, सर्व ग्रामपंचायत सदस्य, आमचे ग्रामसेवक श्री कोळीभाऊ, सर्व सन्माननीय पुरस्कार प्राप्त या ठिकाणचे उपस्थित असलेले विविध क्षेत्रामध्ये मान्यवर, ग्रामस्थ मंडळ आणि पत्रकार बंधू, हा अतिशय आगळा असा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाचं निमंत्रण ज्यावेळेस मला कोळीभाऊंनी दिलं आणि आडवेकर साहेबांनी पण मला फोन केला होता की अशा प्रकारचा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेत आहे, आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. मी निश्चित म्हणलं उपस्थित राहील, सुट्टी आहे त्यामुळे तसं काय ऑफिसचं आज कामकाज नसतं. सुट्टीच्या दिवशी मात्र मी अशा कार्यक्रमांना मी 100% येईन हे मी खात्री देतो. दैनंदिन कार्यालयाचं ज्यावेळेस काम सुरू असतं त्यावेळेस येतो म्हणतो परंतु येऊ शकत नाही, त्यात अतिशय वाईट वाटतं. आणि आज या ठिकाणी आल्यानंतर
आज ही संस्था आहे या ठिकाणी, हे जे हायस्कूल आहे आणि हे जे सुशिक्षित सभागृह मला ज्या ठिकाणी मी या ठिकाणी आपलं स्वतःचं मनोगत व्यक्त करत आहे, मी भाग्यवान समजतो की 1982 साली या ठिकाणी लोकसाधना संस्थेमार्फत 1944 या खडका कातळावरती एक शैक्षणिक नंदनवन फुलवलेलं आहे आणि हे शैक्षणिक नंदनवन फुलवल्यानंतर या पंचक्रोशीमधली ही प्रगती आपल्याला दिसत आहे. तर त्या दांडेकर कुटुंबियांच्या प्रती मी या ठिकाणी स्नेह व्यक्त करतो, त्यांना आदर व्यक्त करतो. त्यांनी स्वतः ज्यावेळेस हे उभं केलं त्यावेळेस अतिशय विपरीत परिस्थिती होती आणि आता जे काही हे सगळं उभं राहिलेले वैभव आहे हे फक्त चालवायचं आहे आणि त्याची दुसरी पिढी देखील कार्यरत आहे आणि ते सक्षमतेने हे पुढे नेत आहे. त्याबद्दल त्याचं देखील कौतुक करावं तेवढं कमी आहे. मला वाटतं की आता या ठिकाणी जे पुरस्कार प्राप्त जे आहेत त्यांना एक झगडण्याची लढण्याची जी बाळपण जे आहे ते ह्या मला वाटतं या माध्यमामुळे आणि ह्या भौगोलिक परिस्थितीमुळे मिळालेलं आहे. चिखलगावचा हा परिसर आहे, हा दुर्गम आहे, या ठिकाणी कातळावर जास्त आहे. त्यामुळे कातळावरती आपल्याला ह्याच्यावरती आणि ह्याच्यासोबतच आपल्याला जगायचं आहे आणि आपण ह्या कातळाचं वरती नंदनवन आपल्याला करायचं आहे. ही विजिगीची वृत्ती या लोकांच्या मध्ये जन्मत आलेली आहे. त्यामुळे सुबत्ता सुखी ठिकाणी आहे त्या ठिकाणी प्रगती होतच असते, परंतु निसर्गाच्या विरोधात लढून या परिस्थितीशी दोन हात करून हे जे वैभव आणि हे जी प्रगती प्राप्त होती त्याला अतिशय विशेष महत्व आहे. मी या ठिकाणी उल्लेख करू इच्छितो की सरपंचांनी जे हा प्रोग्राम हा जो कार्यक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे, माझी तर अशी मनीषा मी त्यांना तिथं शेजारी बसलेलो असताना बोलून दाखवली की सरपंच साहेब या कार्यक्रमाचे प्रथम वर्ष आहे, तर या कार्यक्रमाचं 100वे वर्ष ज्यावेळेस या ठिकाणी होईल किंवा आपल्याला जेव्हा 100 पार होईल त्यावेळेस हा कार्यक्रम सुरू राहील अशी शुभेच्छा मी तुम्हाला देतो आणि तो फार मोठ्या प्रमाणात होईल. कसं आहे की आपल्याच लोकांचा आपण जर गुणगौरव नाही केला, त्यांचं कौतुक जर नाही केलं, त्यांच्या पाठीवरती शाबासकी थाप जर नाही मारली तर कोण करणार त्यांचा गुणगौरव? तर यांना सगळ्यांना ही जी शाळा जी आहे ही शाळा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याच्यामध्ये द्वितीय पुरस्कार प्राप्त या शाळेत झालेला आहे. तर ते उगाच काय प्राप्त झालेला, या शाळेने जे काही उपक्रम राबवलेले आहेत, या शाळेने जी काही दिशा दिलेली आहे, मला तर वाटतं ही जी शाळा आहे ती तालुक्यातली टेक्निकल एज्युकेशन देणारी मला वाटतं एकमेव शाळा असावी. आणि म्हणून आळवीकर साहेब आपण या शाळेमध्ये शिकलात हे तुम्हाला ह्या ठिकाणी ज्ञान मिळालं, त्यामुळे एक तुम्ही व्यवसाय झाला. शाळेचं शिक्षण हे फक्त पुस्तकी शिक्षण असून उपयोग नाही, तर ते दिशा देणारं, स्वतःचं काहीतरी स्वतःला रोजगार उपलब्ध करून देणारं, स्वतःच्या पायावरती सन्मानाने स्वाभिमानाने उभं राहण्यासाठी शिकवणारं जे शिक्षण आहे ते स्वतःचं जीवन समृद्ध करण्यासाठी उपयोगी ठरतं. पुस्तकी शिक्षणामध्ये किती पदव्या घेतल्या त्यापेक्षा जीवनामध्ये त्याचा वापर किती होऊ शकतो आणि स्वतःचा चरित्रार्थ करण्यासाठी त्याचा वापर किती होऊ शकतो हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या शाळा ज्यावेळेस होती त्या दुर्गम भागामध्ये या पंचक्रोशीमध्ये विद्यार्थ्यांची जी जडणघडण होत आहे, विद्यार्थ्यांच्या वरती जे पैलू पाडले जात आहेत ही एक प्रकारची साधनाच आहे आणि ह्याचं लोकसाधना ही खऱ्या अर्थाने म्हणजे हे अतिशय समर्पक असं या संस्थेला हे नाव दिलं गेलेलं आहे. लोकांची साधना करते ही संस्था किती म्हणजे त्यांच्या अंतःकरणामध्ये प्रेम आहे, लोकांच्याबद्दल त्यांच्याबद्दल अतिशय माया आहे आणि त्यांचं काहीतरी चांगलं करावं अशी भावना आहे. मी या पुस्तकातली जे उघडून पाहिलं त्याच्यामध्ये पहिल्यांदाच हे अर्पण कोणाला केलेलं आहे की ह्या भागामध्ये घडलेली माणसं त्यांच्याप्रती हे पुस्तक लिहिलं गेलं आहे. तर ते अर्पण केलेल्या 4 मुळे आहेत त्या मला एवढ्या भावल्या त्या मी पुन्हा या ठिकाणी मी उच्चार करू इच्छितो की त्यांनी अर्पण केले. लेखक आहेत आपले डॉक्टर राजा कानेकर ज्या संस्थेचे कर्तृत्व आहेत
त्या सगळ्या रुजलेल्या माणसांना अर्पण कोणा केले बघा, ज्यांच्यामुळे ही रुजवाई झाली, त्या सगळ्या कालव्यांना ज्यांच्यामुळे प्रकाशाला नवा अर्थ मिळाला, त्या सगळ्या लोकदीपांना ज्यांनी लोकांना जगण्यासाठी नवा प्रकाश दिला. किती भावते बघा, लोकदीपांना प्रकाश दिला. आणि ही जी संस्था आहे आणि ही जी शाळा आहे ही दीपस्तंभ आहे. ते त्या पंचकोशी मधून जे दुरून दुरून पाहतो त्या शाळेकडे आशेने, त्याच्यासाठी हा दीपस्तंभ आहे असं मी समजतो. आपण चिखलगावची ही ग्रुप ग्रामपंचायत आहे, त्यांनी शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा, शेती या सर्व प्रकारामध्ये आपण या ठिकाणी चांगल्या प्रकारचं या ठिकाणी पुरस्कार करण्याचं काम केलेलं आहे. ते यासाठी की हे जे क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये या पंचकोशीमधील ग्रामस्थ ह्या क्षेत्रामध्ये पुढे जावे. आणि ह्याच्या मागचा त्यांचा हेतू देखील चांगला आहे की ग्रामपंचायत ज्यावेळेस या क्षेत्रामधल्या सगळ्या लोकांना सन्मानित करते त्यावेळेस या क्षेत्रामधल्या सर्व ग्रामस्थांनी, सर्व ग्रामसभेच्या सदस्यांनी ग्रामपंचायतमध्ये यावं, ग्रामपंचायतीच्या विकासामध्ये योगदान द्यावं. ज्यावेळेस आपण स्वतःचा विकास करत असतो त्यावेळेस तो पर्यायाने समाजाचा विकास असतो, पर्यायाने त्या गावाचा विकास असतो, पर्यायाने त्या तालुक्याचा विकास असतो आणि राज्याचा आणि देशाचा देखील विकास होतो. त्यामुळे आपण स्वतः ज्यावेळेस विकास करत असतो त्यावेळेस ग्रामपंचायतीचं योगदान, ग्रामपंचायत सहकार्य घेत असताना त्या विविध योजना आपण या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम विविध क्षेत्रामध्ये केलेलं आहे, मी नमूद करू इच्छितो. मला वाटतं ही ग्रामपंचायत तालुक्यामध्ये अशी एकमेव ग्रामपंचायत असेल की जी सलग पाणी आळवा, पाणी जिरवा या क्षेत्रामध्ये दरवर्षी कच्चे बंधारे या ठिकाणी बांधते. आणि मी या ठिकाणी ज्यावेळेस भेट दिली त्यावेळेस काहीतरी 60% बंधारे झाले होते. आता सरपंच साहेबांना मी आश्वासन दिलं होतं की ते पाळलं नाही, तेही मी सांगतो काय पाळलं नाही ते. तर मी त्यांना प्रवृत्त करण्यासाठी ग्रामसेवकांना, सदस्यांना आणि सरपंच साहेबांना म्हटलो की हा 75वा अमृत महोत्सव देशाचा साजरा झालेला आहे, केलेला आहे, तर आपण 60 आणि 65 बंधारे बांधून थांबू नका, आपण 75 बंधारे बांधा. मी माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना मी या ठिकाणी घेऊन येईन बंधारे दाखवण्यासाठी. ते आश्वासन मी पूर्ण करू शकलो नाही, परंतु येणं मार्गाने कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो की ह्या भव्य अशा सुसज्ज सभागृहामध्ये मी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना एखाद्या कोणत्याही कार्यक्रमात निश्चित आणून दाखवेन त्यांना. आणि कारण की माझी शाळा सुंदर, मुख्यमंत्री सुंदर शाळेमध्ये यांनी पारितोषिक देखील पटवलेलं आहे आणि इथं होत असलेल्या शाळेतले उपक्रम हे मी दाखवू इच्छितो त्यांना. त्यामुळे ती भरपाई मी त्या वेगळ्या प्रकारे मी करणार आहे. 19 बंधारे तरी 75च्या पुढे पुढच्या वर्षी आपण 100 पूर्ण करावे अशी आपल्याला शुभेच्छा देतो. आम्हाला उशीर झालेला आहे जरा. आपण जे ह्या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्यासाठी मी एवढंच म्हणेन की आपण ग्रामविकासामध्ये ज्यावेळेस सहभाग घ्याल, ग्रामपंचायतीमध्ये ज्यावेळेस त्यांच्या कार्यक्रमामध्ये, त्यांच्या सभांमध्ये ज्यावेळेस सहभागी व्हाल, आडवीकर साहेब लोकांच्या मध्ये मिसळून काम करणारे एक नेतृत्व आहे, तरुण आहेत, तडफदार आहेत आणि लोकांचा विकास व्हावा, ग्रामपंचायत विकास व्हावा हे त्यांचं एक चांगल्या प्रकारचं धोरण आहे. तर त्या ठिकाणी आपण एक सरपंच, एकटा सदस्य मंडळ, ग्रामसेवक आणि हे करू शकत नाही. तर ज्या ठिकाणी गाव एकत्र येतो आणि गावाच्या विकासासाठी चर्चा करतो, गावाच्या विकासासाठी योगदान देतो, त्यावेळेस ते गाव खऱ्या अर्थाने पुढे जाईल. भास्कर पेरे पाटलांनी वेगळा आदर्श निर्माण करून दिला. आडवणकर साहेब आपण देखील या ठिकाणी वेगळा आदर्श निर्माण करून देत आहात आणि एक चांगल्या प्रकारचं काम करत आहात. आपल्या या गावाला मी हार्दिक शुभेच्छा देतो. बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु एक वेळेचं बंधन आपण पाहता या ठिकाणी मी जास्त माझं मार्गदर्शन आहे, माझं जे मनोगत आहे ते मी जास्त लागू इच्छित नाही. आपण या ठिकाणी मला बोलवलं आणि अशा आगळ्या वेगळ्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहण्याची मला तुम्ही संधी उपलब्ध करून दिली, माझा सन्मान केला, त्याबद्दल मी या ठिकाणी आपला या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी आणि विविध क्षेत्रामधील ज्या व्यक्तींनी पुरस्कार प्राप्त केलेले आहेत त्याच्यामध्ये आणखीन आपण प्रगती करावी आणि आपल्या पंचकोशीमधील या चिखलगावचं नाव उज्ज्वल करावं अशी या ठिकाणी आपल्याला मी शुभेच्छा देतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. थँक्यू व्हेरी मच.
धन्यवाद सर. या ठिकाणी सन्माननीय खरस साहेब यांच्या वाक्यातून एक शब्द आलेला आहे की आता जर आजचा जो कार्यक्रम आहे ही 100वी गाठली पाहिजे. मी आपल्या सभागृहाच्या वतीनं आणि विचार मंचावरती असलेल्या सर्व मान्यवरांच्या वतीनं मी साहेबांना शब्द देतो की ही आपली ग्रामपंचायत चिखलगाव आणि या ग्रामपंचायतमध्ये एका कार्यक्रमाची जर सुरुवात केली ती 100वी काय 200वी गाठायची पूर्ण आमची तयारी आहे. आणि नक्कीच आम्ही हा कार्यक्रम आहे तो प्रतिवर्ष हा कार्यक्रम ह्या ठिकाणी होईल असंही मी आपल्यास ग्वाही देतो. आज बराचसा वेळ झालेला आहे. आज ज्यांचे आपण मार्गदर्शन अतिशय सुंदर या ठिकाणी त्यांची मांडणी केलेली आहे. आपण कार्यक्रमाच्या समोर करीत आहोत. तर आजच्या कार्यक्रमाला ज्यांची आवर्जून उपस्थिती लाभलेली आहे त्या दापोली तालुक्यातील पंचायत समिती तालुका दापोली या दापोलीतील गट विकास अधिकारी सन्माननीय खरस साहेब हे आपल्याला वेळात वेळ काढून आजच्या कार्यक्रमाला मला वाटतं सकाळी वेळेत आले होते परंतु पंतप्रधान आवाज घरकुल योजना ही चालू आहे. अनादानाने आजच्या कार्यक्रमाला ते उपस्थित राहिले आणि 1-2 घरं सुद्धा ते बघून आले म्हणून आपला थोडासा कार्यक्रम उशीर झाला. त्याबद्दल मी आपल्या सभागृहासोबत दिलगिरी व्यक्त करतो. साहेब या ठिकाणी कार्यक्रमाला येऊन शोभा वाढवतो यांचे या ठिकाणी मी शाब्दिक स्वागत करतो, आभार मानतो. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आणि आपले तरुणांचे प्रेरणास्थायी सन्माननीय सरपंच दिनेशजी आडवीकर यांचे या ठिकाणी मी आभार मानतो, स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमाला प्रशस्ती हॉल आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. त्या लोकमान्य धर्मायज्ञ चिखलगाव या संस्थेचे सन्माननीय सर्व सदस्य कार्यकर्ते शिक्षक वर्ग यांचंही मी ग्रामपंचायतच्या वतीनं स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाला प्रत्येक गावातून आलेले सन्माननीय सर्व अध्यक्ष, ग्रामस्थ, महिला मंडळ, प्रत्येक मराठी शाळेतून आलेले सन्माननीय शिक्षक, मुख्याध्यापक आणि उपस्थित सर्व अंगणवाडी सेविका असो, आरोग्य कर्मचारी, त्याचप्रमाणे सर्व ग्रामपंचायतचे सदस्य यांचं पुन्हा एकदा मी ग्रामपंचायतच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो. आणि आजचा कार्यक्रम सन्माननीय अध्यक्षांच्या वतीनं संपला असं जाहीर करतो.